सो हेलो डियर स्टुडंट्स, वेलकम टू मॅट्रिक सायन्स अकॅडमी. ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह हा लेसन मी टोटल 2 पार्टमध्ये रेकॉर्ड करतो. फर्स्ट पार्टमध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये मी टँजंट नॉर्मल, अँगल बिटवीन कर्व्स, सबटँजंट, सबनॉर्मल, रेट मेजर आणि अप्रॉक्सिमेशन ही आर्टिकल्स कव्हर करणार आहे. आणि सेकंड पार्टमध्ये रोल्स थेरम, एलएमव्हीटी, इन्क्रीजिंग डिक्रीजिंग फंक्शन आणि मॅक्सिमा मिनिमा ही आर्टिकल्स तुमची कव्हर होतील. मुलांना नॉर्मली डेरिव्हेटिव्ह आणि ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह ही 2 लेसन सोपी वाटतात. बिकॉज ज्यावेळेस 12वी सुरू झालेली असते कोचिंग क्लासमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये फर्स्ट लेसन डेरिव्हेटिव्ह स्टार्ट केला जातो. आणि युनिट टेस्ट, मिड टर्म, ओके, खूप सारा एक्झामिनेशन थ्रू डेरिव्हेटिव्ह आणि एओडी लेसन आपण ऑलरेडी प्रिपेअर केलेला असतो. मल्टिपल टाइम्स व्हिजिट झाला असल्यामुळे या लेसन्स मध्ये मुलं थोडीशी कम्फर्टेबल असतात कम्पेअर टू डिफरन्शियल इक्वेशन, वेक्टर, लाईन प्लेन. सो ही गोष्ट मी काळजी घेईन, या गोष्टीची मी इथे काळजी घेईन सेशन कंडक्ट करते वेळी. तर न्यूमरिकल्सची क्वालिटी ही थोडीशी चांगली ठेवण्यात येईल. ओके, सेशनमध्ये हे सर्व जे आर्टिकल्स आहेत प्रत्येक आर्टिकलवरती मी 2-3 न्यूमरिकल घेत राहीन. न्यूमरिकल थ्रू हे सर्व आर्टिकल्स तुमचे रिवाइज करवले जातील. ओके, आणि न्यूमरिकल्स असे असतील जे की तुम्ही रेअरली कुठे पाहिले असतील. ओके, याची मी काळजी या सेशनमध्ये घेतोय. ओके, सो मी स्टार्ट करतो सेशन. तर सेशन स्टार्ट करू आपण बेसिकली डेरिव्हेटिव्हचा मिनिंग काय असतो त्यापासून. ओके, डेरिव्हेटिव्ह आणि टँजंट मध्ये काय रिलेशन असतो. सो मी इथे एक ग्राफ ड्रॉ करतोय. एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस ड्रॉ केलेला आहे आता इथे. ओके, सो एक ग्राफ मी इथे रिप्रेझेंट करतोय. लेट से फॉर एक्झाम्पल एखादा ग्राफ असा एखाद्या फंक्शनचा वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स, या फंक्शनचा मी इथे ग्राफ रिप्रेझेंट केलेला आहे. ओके, एक पॉइंट घेईन मी. लेट्स से फॉर एक्झाम्पल एक्स कोऑर्डिनेट ऑफ दॅट पॉइंट बी ए. त्या पॉइंटच्या एक्स कोऑर्डिनेटला मी ए म्हणेन, तर मी त्या पॉइंटच्या वाय कोऑर्डिनेटला एफ ऑफ ए म्हणेन. ओके, एक्स कोऑर्डिनेट ए असेल, एक्सची व्हॅल्यू जर का ए तुम्ही इथे टाकाल तर वाय कोऑर्डिनेट एफ ऑफ ए बनेल. सिंपल. मी एक्सची व्हॅल्यू थोड्याशा अमाऊंटनी चेंज करतो. एक्सची व्हॅल्यू आता मी करतोय ए प्लस एच, एकदम किंचितशा अमाऊंटनी चेंज केलेली आहे. थोडंसं पुढे जायचं बस. सो एक्सची व्हॅल्यू झालेली आहे आता ए प्लस एच. तर आता पहा बरं, ऑटोमॅटिकली वायची जी व्हॅल्यू आहे ती बनेल एफ ऑफ ए प्लस एच. एफ ऑफ ए प्लस एच हा बनतो वायचा व्हॅल्यू. तर राहतो प्रश्न, डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय एक्झॅक्टली. डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय? तर डेरिव्हेटिव्ह म्हणजे चेंज इन वाय विथ रिस्पेक्ट टू चेंज इन एक्स. खूप सारे फंक्शन्स आहेत. ओके, जसं की लाईक हाईट फॉर एक्झाम्पल. हाईट हा एक फंक्शन आहे, एखाद्या पर्सनची हाईट विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होत असते. सो रेट ऑफ चेंज ऑफ हाईट विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो या पर्टिक्युलर केसमध्ये वाय म्हणजे हाईट आहे आणि एक्स म्हणजे टाइम आहे. हर एक गोष्ट जी चेंज होते ती विथ रिस्पेक्ट टू समथिंग चेंज होत असते. मग त्याचंच रेट ऑफ चेंज मेजर करणे म्हणजे काय रेटनी तो चेंज होतोय ते मेजर करणे म्हणजेच डेरिव्हेटिव्ह बेसिकली. तर पहा, dy बाय dx म्हणजे चेंज इन y बाय चेंज इन x. आता याला मी कसं लिहीन? चेंज इन y बाय चेंज इन x. मला सांगा y किती झाला आहे आता. इथे पहा ना, लाईक या पॉईंटवरतून मी या पॉईंटवरती जम्प केलोय, करेक्ट. तर या पॉईंटवरती एक्स कोऑर्डिनेट हा ए होता, वाय कोऑर्डिनेट हा एफ ऑफ ए होता. ओके, फाईन. या पॉईंटवरती पाहाल तर एक्स कोऑर्डिनेट हा ए प्लस एच होता आणि वाय कोऑर्डिनेट हा एफ ऑफ ए प्लस एच झालेला आहे. ठीक आहे. सो वायची व्हॅल्यू एफ ऑफ ए होती आणि एफ ऑफ ए प्लस एच झालेली आहे. सो चेंज इन वाय म्हणजे चेंज म्हणजे फायनल. ओके, मायनस ऑफ इनिशियल होल डिवाइड बाय चेंज इन एक्स म्हणजे एक्सची व्हॅल्यू ए प्लस एच झाली आहे आणि ए होती, ए प्लस एच झाली आहे आणि ए आधी होती. सो फायनल मायनस इनिशियल म्हणजे चेंज इन एक्स करतोय मी इथे आता. ओके, एक छोटीशी कंडिशन इथे इंट्रोड्यूस करतोय. लिमिट एच टेंड्स टू 0. हा जो काही चेंज होतोय, ओके, म्हणजे बेसिकली पहिले तुम्ही एक्सची व्हॅल्यू ए पकडली होती आणि आता एक्सची व्हॅल्यू ए प्लस एच पकडताय. म्हणजे एक्सच्या व्हॅल्यूला थोडंसं चेंज होऊ दिलं तुम्ही, नाही का, पण एकदम किंचितचं चेंज होऊ द्यायचं. एक्झाम्पल, समजा तुम्ही 7th स्टँडर्डमध्ये आहात आणि तुम्हाला विचारलं कोणी की तुमचा रेट ऑफ चेंज ऑफ हाईट काय आहे या इन्स्टंटवरती, म्हणजे जेव्हा तुम्ही 7वीत आहात ना तेव्हाचा तुमचा रेट ऑफ चेंज ऑफ हाईट काय आहे. सो रेट ऑफ चेंज ऑफ हाईट विथ रिस्पेक्ट टू टाइम, दॅट मीन्स चेंज इन हाईट बाय चेंज इन टाइम. हाईट किती चेंज होते बरोबर, हे तुम्हाला मेजर करायला लागेल. त्यासाठी
तुम्हाला थोडासा टाइम द्यायला लागेल, थोडासा टाइम पास होऊ देत. ओके, एक 2 3 4 महिने होऊ देत आणि पहा मग त्या 2 3 4 महिन्यामध्ये तुमची हाईट कितीनी चेंज होते, कितीनी वाढते. आता मी समजा असं लिहितो. ओके, तुमची हाईट लेट्स से फॉर एक्झाम्पल 4 सेंटीमीटरनी वाढलेली आहे. चेंज इन हाईट इज 4 सेंटीमीटर. किती टाइम मध्ये? तर 4 महिन्यामध्ये. तुम्ही 4 मंथ्स लिहिन तर 4 4 कॅन्सल बनेल, 1 सेंटीमीटर पर मंथ. करेक्ट. सो हा आहे रेट ऑफ चेंज ऑफ हाईट विथ रिस्पेक्ट टू टाइम वेन, ओके, यू वेर इन 7th ग्रेड. जेव्हा तुम्ही 7वी मध्ये आहात होता, तेव्हाचा रेट ऑफ चेंज ऑफ हाईट आहे. पण समजा एखाद्याने असं केलं असतं की हे जे 4 महिने आहेत ना, 4 महिन्याऐवजी त्यांनी जर का 4 वर्ष घेतली असती. तो काय म्हणतोय की हा माझा रेट ऑफ चेंज ऑफ हाईट मेजर करायचा आहे ना, तर ठीक आहे, थोडासा टाइम द्या, म्हणजे हाईट चेंज होऊ द्या आणि मग मी मेजर करीन किती हाईट चेंज झाली आणि किती टाइम लागेल. मग त्यांनी जर का माझ्याकडनं 4 वर्ष मागून घेतली, जसं 4 महिन्याऐवजी 4 वर्ष मागून घेतली, तर मी इथे 4 इयर्स लिहीन. बरोबर. आणि 4 वर्षांमध्ये त्याची हाईट जी चेंज झालेली आहे, लेट से फॉर एक्झाम्पल 40 सेंटीमीटरनी हाईट चेंज झालेली आहे. करेक्ट. आता हे जर का डिव्हिजन करेल तर मला असं मिळेल 10 सेंटीमीटर पर इयर. हा मिळेल रेट ऑफ चेंज ऑफ हाईट. पण हा रेट ऑफ चेंज ऑफ हाईट जो आहे हा रॉंग असणार आहे. इज रिझन की तुम्ही इतका मोठा टाइम घेतलाय ना. होऊ शकतं या 4 वर्षाच्या पिरियडमध्ये जेव्हा तुम्ही 7th ग्रेडमध्ये होता, तेव्हा तुमची हाईट 10 सेंटीमीटर पर इयर यापेक्षाही फास्ट वाढली आहे. मग तुम्ही 8वी 9वी मध्ये गेलात, 10वी मध्ये तुमची हाईट एकदम स्लो, लाईक ग्रोथच होत नाही हाईटची. बरोबर. पॉसिबल आहे असं की लाईक या 4 वर्षाच्या पिरियडमध्ये पण पहिल्या वर्षी जास्त वाढली, दुसऱ्या वर्षी थोडीशी कमी वाढली, तिसऱ्या वर्षी आणखीन कमी वाढली आणि चौथ्या वर्षी काही हाईट वाढलीच नाहीये. पण टोटल असा एवढा मोठा पिरियड घेण्यामुळे ओके सीन असा होतो की हा जो ऍव्हरेज रेट ऑफ चेंज ऑफ हाईट मिळालेला आहे, मी असं म्हणू नाही शकत की या रेटनी हाईट, तुम्ही 7वीत असतेवेळी तुमची हाईट या रेटनी वाढली आहे, असं मी क्लेम नाही करू शकत. जोपर्यंत तुमचा हा ड्युरेशन कमी नाही होणार तोपर्यंत मी हे क्लेम नाही करू शकत. सो म्हणून हा ड्युरेशन कमी असणे फार महत्वाचं आहे डेरिव्हेटिव्ह मध्ये. ओके, त्या पर्टिक्युलर इन्स्टंट वरतीचा रेट ऑफ चेंज ऑफ हाईट मेजर करायचा आहे. जसं हे 4 महिने तिथे 4 महिन्यामध्ये 4 सेंटीमीटरनी वाढलाय, सो 1 सेंटीमीटर पर मंथ. बरोबर. सो 4 महिने तरी टेक्निकली कमी ड्युरेशन आहे 4 इयरच्या कंपॅरिझन मध्ये, 4 इयर्सच्या कंपॅरिझन मध्ये. सो मी इथे म्हणू शकतो की जेव्हा तुम्ही 7वीत आहात तेव्हाचा तुमचा रेट ऑफ चेंज ऑफ हाईट 1 सेंटीमीटर पर मंथ आहे. म्हणजे एका महिन्यात 1 सेंटीमीटर या रेटने तुम्ही वाढत आहात. त्याचं क्लेम केलं जाऊ शकतं, पण 4 वर्षांच्या केसमध्ये असं क्लेम केलं जाऊ नाही शकत. ओके. सो सिमिलरली जर का तुम्हाला इथे ओके हे मेजर करायचं असेल की वायची व्हॅल्यू किती वाढते विथ रिस्पेक्ट टू एक्स, तर एक्सच्या व्हॅल्यूला तुम्हाला थोडंसं चेंज होऊ द्यायला लागेल. हा म्हणजे एक्स ए होता, आता ए प्लस एच झाला, एच अमाऊंटनी व्हॅल्यू एक्सची चेंज झालेली आहे, बट थोडीशीच चेंज करा. म्हणजे काय होईल की त्या ड्युरेशन मधला रेट ऑफ चेंज मिळेल तुम्हाला. त्या ड्युरेशन मध्ये तुम्हाला हे समजेल की वायची व्हॅल्यू काय रेटनी चेंज होत आहे. ओके. सो म्हणून मी इथे एच टेन्स टू झिरो लिहिलेला आहे. एच टेन्स टू झिरो म्हणजे जो चेंज इन एक्स आहे त्याची व्हॅल्यू आपण कमी ठेवतो इथे. सो काय बनला डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला, dy बाय dx इज इक्वल टू लिमिट, ओके, एच टेन्स टू झिरो एफ ऑफ ए प्लस एच, ओके, मायनस ऑफ एफ ऑफ ए होल डिवाइड बाय एच. हे बा ए आणि ए कॅन्सल, होल डिवाइड बाय एच. तर हा बनलेला आहे डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला. याला बोलतो आपण फर्स्ट प्रिन्सिपल, डेरिव्हेटिव्ह बाय फर्स्ट प्रिन्सिपल. ओके. dy बाय dx ला नॉर्मली एफ डॅश ऑफ ए पण लिहिलं जातं. ए म्हणजे एक्सची व्हॅल्यू ए असतानाचा डेरिव्हेटिव्ह ना हा. एक्सची व्हॅल्यू ए असतानाचा रेट ऑफ चेंज ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स मेजर केलाय, म्हणून मी त्याला एफ डॅश ऑफ ए लिहितोय. सो एफ डॅश ऑफ ए इज इक्वल टू एफ ऑफ ए प्लस एच मायनस ऑफ एफ ऑफ ए होल डिवाइड बाय एच झाला. एच इकडे जाऊन मल्टिप्लाय होईल. तर सांगा बरं एफ ऑफ ए प्लस एच ची व्हॅल्यू काय बनेल. एफ ऑफ ए प्लस एच ची व्हॅल्यू बनते, ओके, एफ ऑफ ए हा मायनस एफ ऑफ ए तिकडे जाऊन प्लस होतो, एफ ऑफ ए प्लस हा एच इथे जाऊन मल्टिप्लाय झाला होता, एच इंटू एफ डॅश ऑफ ए. हा फॉर्म्युला अप्रॉक्सिमेशन मध्ये पण पुढे जाऊन लागणार आहे, तर हा इथेच पाठ करून घ्या. एफ ऑफ ए प्लस एच इज एफ ऑफ ए प्लस एच इंटू एफ डॅश ऑफ ए. हा आहे आपला एफ ऑफ ए प्लस एच चा फॉर्म्युला. बरं, काय निघत असतं डेरिव्हेटिव्ह केल्याने? 2 मिनिटासाठी तुम्ही असा विचार करा, हा जो काही कर्व आहे, तर हा जो पॉईंट आहे, त्या पॉईंटला मी x1 y1 ट्रीट करतो आणि या पॉईंटला मी x2 y2 ट्रीट करतो. बरोबर.
मग आता डेरिव्हेटिव्ह म्हणजे चेंज इन वाय बाय चेंज इन एक्स. चेंज इन वाय म्हणजे y2 मायनस y1. चेंज इन एक्स म्हणजे x2 मायनस ऑफ x1. पण y2 मायनस y1 डिवाइड बाय x2 मायनस x1 काय असतो हा? हे जे दोन पॉइंट्स आहेत, त्या दोन पॉइंट मधून जाणारी ही जी लाईन आहे, x1 y1 आणि x2 y2, या दोन पॉइंट मधून जाणारी जी ही लाईन आहे, तर या लाईनचा स्लोप असतो तो. पण तुम्हाला पाहून समजत असेल, ही लाईन तर टँजंट आहे बेसिकली, बरोबर ना? तर पहा, हे दोन पॉईंट्स तुम्ही खूप जवळ इमॅजिन करा. तुम्ही आता बोललो होतं एच ची व्हॅल्यू खूप कमी आहे, ऑलमोस्ट झिरो आहे. म्हणजे हा पॉईंट बेसिकली जो दुसरा पॉईंट आहे ना, ए प्लस एच वाला, तो इथेच आहे ऍक्च्युली. खूपच जवळ आहे, एकदम पुढे, जस्ट पुढे. आता खूपच जर का जवळ दाखवलं तर लाईक इथे व्यवस्थित दिसणार नाही स्क्रीनवरती, म्हणून मी थोड्याशा अंतरावरती दाखवलेलं आहे तो. ओके, आता या दोन पॉईंटला जर का तुम्ही जॉईन कराल तर तुम्हाला समजेल, तर हे तर टँजंट निघतो ऍक्च्युली. टँजंट टू दी कर ऍट पॉइंट ए, बरोबर. सो म्हणून डेरिव्हेटिव्ह केल्याने स्लोप ऑफ टँजंट निघतो. हा टँजंटचा स्लोप आहे. सो डेरिव्हेटिव्ह गिव्स स्लोप ऑफ टँजंट टू दी कर्व. ज्या पॉईंटवरती डेरिव्हेटिव्ह करतात त्या पॉईंटवरती टँजंटचा स्लोप ओके मिळतो आपल्याला, जर का तुम्ही डेरिव्हेटिव्ह करत असाल तर. ठीक आहे. सो हा होता बेसिक कंटेंट. इथून बेसिकली एओडीची सुरुवात होते. तर काय केलं आहे आपण? फर्स्ट प्रिन्सिपल केला आहे, डीवाय बाय डीएक्स. ओके, डेरिव्हेटिव्ह इज इक्वल टू एफ ऑफ ए प्लस एच मायनस ऑफ एफ ऑफ ए डिवाइड बाय एच, लिमिट एच टेन्स टू 0. आणि डेरिव्हेटिव्ह केल्याने टँजंटचा आपल्याला स्लोप मिळत असतो. ओके, ठीक आहे. काही क्वेश्चन्स करूया टँजंट आणि नॉर्मल रिलेटेड. म्हणजे एक थोडंसं बेसिक क्वेश्चन पहिले सांगतो मी तुम्हाला. समजा एक कर्व दिला असेल आणि कर्वचं इक्वेशन असेल y इज इक्वल टू ओके 4x² प्लस 3. समजा असा एक कर्व दिलाय तुम्हाला. ओके, आणि या कर्व वरती ते एक पॉईंट देतात आपल्याला 1,7. पहा, हवं तर हा 1,7 पॉईंट टाकून पहा. एक्सला 1 टाकला, 3, 4 प्लस 3 7, म्हणजे y ची व्हॅल्यू 7 येते. तुम्हाला असं सांगण्यात येतं की या पॉईंट वरती टँजंटचा इक्वेशन शोधा. कोणाचं इक्वेशन शोधा? टँजंटचा. आपल्याला एक गोष्ट माहिती, इक्वेशन ऑफ टँजंट हा लाईनच आहे शेवटी. आणि कोणत्याही लाईनचं इक्वेशन y मायनस y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1 अशा पद्धतीने असतो. सो x1 y1 म्हणजे या टँजंटचे पासिंग पॉइंट्स. तर y1 पहा तर 7 आहे, x मायनस ऑफ x1 पाहाल तर 1 आहे. m म्हणजे या टँजंटचा स्लोप. कसं शोधणार टँजंटचा स्लोप? आता शिकला आपण डेरिव्हेटिव्ह करून. तर करा मग डेरिव्हेटिव्ह. y डेरिव्हेटिव्ह dy बाय dx. ओके, 8x, 3 चा डेरिव्हेटिव्ह 0. पण डेरिव्हेटिव्ह या पॉइंट वरती करायचा आहे ना आपल्याला. सो डेरिव्हेटिव्ह ऍट पॉइंट x इज इक्वल टू 1 अँड y इज इक्वल टू 7. चला टाका बरं इथे x इक्वल टू 1, तर 8 बनतो. याचा अर्थ डेरिव्हेटिव्ह 8 बनला आहे. याचा मिनिंग, हा जो काही टँजंट मी इथे ड्रॉ केलेली आहे, या टँजंटचा स्लोप हा 8 आहे. सो म्हणून मी इथे 8 यूज करतो. सो टँजंटचा इक्वेशन मधला y मायनस ऑफ 7 इज इक्वल टू 8x मायनस ऑफ 8. सो 8x, y तिकडे जाऊन मायनस y, मायनस 7 तिकडे जाऊन प्लस 7, सो मायनस 1 इज इक्वल टू 0. तर हा बनलेला आहे टँजंटचा इक्वेशन. कोणाचा इक्वेशन? हा टँजंटचा इक्वेशन. राहतो प्रश्न नॉर्मलच्या इक्वेशनचा. टँजंटच्या इक्वेशन मध्ये कोइफिशियंट स्विच करायचे असतात. टँजंटचा इक्वेशन काय होता? 8x बरोबर प्लस मायनस 1 इंटू वाय मायनस 1 और इज इक्वल टू 1. हा आपला टँजंटचा इक्वेशन होता, करेक्ट. तर टँजंटच्या इक्वेशन मध्ये मी काय करतो पहा, हा मायनस 1 इथे देतो, मायनस 1 इंटू एक्स. 8 इथे देतो, म्हणजे 8 इंटू वाय. आणि आतमध्ये जो कोणता साईन असतो त्याला तुम्ही रिव्हर्स करायचा असतो. प्लस असेल तर काय करायचा असतो? मायनस करायचा असतो. इज इक्वल टू सी. असं केल्याने नॉर्मलचा इक्वेशन बनवत असतो. हो, तर पहा सांगतो. नॉर्मल ही सुद्धा एक लाईनच आहे. तर लाईनचं इक्वेशन म्हणजे y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1 असंच असणार आहे शेवटी. सो y मायनस ऑफ, पहा बरं, पासिंग पॉईंट 1,7, y1 7 आहे, x मायनस x1 पासिंग पॉईंट 1 आहे. स्लोप घ्यायचा, नॉर्मलचा स्लोप. टँजंटचा स्लोप किती शोधला होता आपण? 8. लाईन जर का परपेंडिक्युलर असतील, ओके, तर या लाईनचा स्लोप 8 आहे. तर या लाईनचा स्लोप हा 8चा उलटा करून रिव्हर्स करायचा असतो. उलटा मीन्स रेसिप्रोकल करा, रिव्हर्स म्हणजे साइन अपोजिट करा. दोन लाईन्स परपेंडिक्युलर असतील तर स्लोप अशा पद्धतीने शोधत असतो आपण. 8 टाका तिकडे, 8y मायनस ऑफ 56 इज इक्वल टू मायनस एक्स प्लस 1. मायनस एक्स तिकडे जाऊन प्लस झाला, सो एक्स प्लस 8y इज इक्वल टू 57. तर असा इक्वेशन म्हणतो नॉर्मलचा. तर आपण तर आता इथे काहीतरी काढलंच आहे ना, नाही का?
आपल्या मेथडनी स्विच करायचे कोइफिशियंट्स. सो आपलं इक्वेशन आहे -x -8y इज इक्वल टू सी. बरोबर, सी ची व्हॅल्यू शोधायची. तर हा जो काही आपला नॉर्मल आपण आता शोधलाय, या नॉर्मलनी 1,7 ला सॅटिस्फाय केलं पाहिजे. एक्स ला 1 टाका, वाय ला 7 टाका, मग -57 बनेलच ना, म्हणजे सी ची व्हॅल्यू -57 बनेल. सो -x -8y इज इक्वल टू -57. मायनस साइन सर्व ठिकाणून कॉमन करून कॅन्सल कराल तर अल्टिमेटली नॉर्मलचं इक्वेशन x प्लस 8y इज इक्वल टू 57 असाच बनणार आहे. ठीक आहे. सो हा झाला प्रोसिजर इक्वेशन ऑफ टँजंट आणि नॉर्मल शोधण्याचा. टँजंट आणि नॉर्मलची इक्वेशन अशा पद्धतीने शोधली जातात. तर आता मी काही न्यूमरिकल्स घेतोय, जसं की पहा हा वाला. सो फ्रॉम पॉइंट 1,1, okay, tangents are drawn to the curve represented parametrically as x चा व्हॅल्यू दिलाय, y चाही व्हॅल्यू दिलाय. काहीतरी आहे यार हा कर्व, मे बी असेल असं काहीतरी कर्व. ओके, समजा हा असा एक कर्व आणि एक पॉइंट आहे इथे बाहेर. पॉइंट आहे पहा 1,1. तर या पॉइंट पासून आपण 2 टँजंट काढू शकतो. करेक्ट. तर ही पहिली टँजंट काढलं आणि ही आहे आपली दुसरी टँजंट. टचिंग पॉइंट जे आहेत, ओके, सो हा एक टचिंग पॉइंट आहे आणि हा एक टचिंग पॉइंट आहे. आता या दोन टचिंग पॉइंट मध्ये डिस्टन्स आपल्याला ते विचारतात. टचिंग पॉइंट मधला डिस्टन्स विचारतात. क्वेश्चन एकदा परत रीड करू आपण. फ्रॉम द पॉइंट 1,1 या पॉइंट पासून टँजंट्स आर ड्रॉन टू द कर्व रिप्रेझेंटेड बाय दिस इक्वेशन. हा जो काही इक्वेशन आहे, जसे टँजंट्स काढलेले आहेत आपण दोन. टचिंग पॉइंट मधला आपल्याला डिस्टन्स शोधायचा आहे. ठीक आहे, काय करणार, पॉइंट शोधायला लागेल. बट कसं? मी तुला ऑलरेडी बोललो होतं की लाईक न्यूमरिकल्स, सर्व न्यूमरिकल्स जे मी सेशनमध्ये घेईन, ओके, ते असेच असतील की लाईक ऑलरेडी तुम्ही केला असेल अभ्यास, बट तुम्हाला तरी चॅलेंजिंग वाटेल आता हा सम सॉल्व्ह करणं. अवघड नाहीये. ओके, सोल्युशन सांगेन तर तुम्हाला एक क्लिक होईल. व्हेरिएबल इलिमिनेट करायचं. बेसिकली या पॉईंटला मी असं लिहू शकतो का पहा बरं. या पॉईंटला मी एक्स कॉर्डिनेट या पॉईंटचा 2t मायनस ऑफ टी स्क्वेअर लिहितो आणि सेम पॉईंटचा वाय कॉर्डिनेट हा t प्लस टी स्क्वेअर लिहितो. ठीक आहे, दिलाच आहे ना असं त्यांनी. बरं, या पॉईंटवरती मी डेरिव्हेटिव्ह शोधतो, डीवाय बाय डीएक्स. त्या पॉईंटवरती मी डेरिव्हेटिव्ह शोधीन डीवाय बाय डीएक्स, म्हणजे डीवाय बाय डी डिवाइड बाय डीएक्स बाय डी. चलो, डीवाय बाय डी म्हणजे हे वायचा डेरिव्हेटिव्ह करा बरं. हे पहा, हे वायचा डेरिव्हेटिव्ह 1 प्लस 2t बनेल ना. 1 प्लस 2t बनला डिवाइड बाय व्हॉट इज डीएक्स बाय डी. एक्सचा डेरिव्हेटिव्ह करा. 2 मायनस ऑफ 2t. करेक्ट. तर हा या लाईनचा स्लोप बनलेला आहे. आता मी एक काम करीन, पण या लाईनचा स्लोप तर मला माहिती आहे. काय असतो या लाईनचा स्लोप? y2, हे पहा, हे y2 टी प्लस टी स्क्वेअर, y2 मायनस ऑफ, हे पहा, y2 मायनस y1 डिवाइड बाय x2, ओके, मायनस ऑफ x1. सो या लाईनचा स्लोप असा काढला मी, पण डेरिव्हेटिव्हचा यूज करून या लाईनचा स्लोप मी असाही शोधू शकतो. दोघांना इक्वेट करायला लागेल मला बेसिकली. आता जर का मी दोघांना इक्वेट करीन तर टीच्या व्हॅल्यूज येतील, आणि समजा टीच्या 2 व्हॅल्यू आल्या तर समजून घ्या हा पण पॉईंट आला आणि हा पण पॉईंट आला. एका टीच्या व्हॅल्यूसाठी एक पॉईंट येईल, दुसऱ्या टीच्या व्हॅल्यूसाठी दुसरा पॉईंट येईल, आणि मग जे 2 पॉईंट्स येतील त्या दोघांमध्ये डिस्टन्स मेजर करा बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला. इनपुट काय दिला आपण, आपल्याला असं रिक्वायर्ड आहे ना, 1,1 वरून 2 टँजंट काढायचे, टचिंग पॉईंट मधला डिस्टन्स मेजर करायचा. सो मी या कर्ववरती एक पॉईंट पकडला रॅन्डम, तिथे टँजंट काढली, टँजंटचा स्लोप शोधला, आणि मी आता डिमांड करतोय बस की हा जो टँजंट आहे तो 1,1 मधून गेला पाहिजे. मग हा टँजंट 1,1 मधून गेला पाहिजे, तर त्या टँजंटचा स्लोप असा आला पाहिजे 2 पॉईंट फॉर्मने, पण टँजंटचा स्लोप असा आला आहे. सो इक्वेट करा, म्हणजे असा टी मिळेल. ओके, असा टी मिळेल, म्हणजे असा पॉइंट मिळेल की जिथली टँजंट इथून पास होईल. ठीक आहे. सो 1 प्लस 2t डिवाइड बाय 2 मायनस ऑफ 2t हा स्लोप इज इक्वल टू, याला मी इक्वेट करतोय, टी प्लस टी स्क्वेअर मायनस ऑफ 1 डिवाइड बाय 2t मायनस ऑफ टी स्क्वेअर मायनस ऑफ 1. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, सॉल्व करा, इझिली हा सॉल्व होईल क्वेश्चन. टीच्या 2 व्हॅल्यूज येतील, क्वाड्रेटिक वगैरे बनेल, टीच्या 2 व्हॅल्यूज येतील, तुम्ही म्हणाल क्यूब बनेल,
पण क्यूबवाला पॉईंट इथे बेसिकली कॅन्सल होणार, नका टेन्शन घेऊ तुम्ही. तेव्हा -t² इंटू 2t कराल ना, -2t क्यूब येतो, आणि -2t इंटू t² कराल ना, तो पण -2t क्यूब येतो. क्यूब तर कॅन्सलच होईल असंही. स्क्वेअर राहील, टीच्या 2 व्हॅल्यू येतील. एक व्हॅल्यू टाकाल तर 1 पॉईंट मिळेल, दुसरी व्हॅल्यू टाकाल तर दुसरा पॉईंट मिळेल. 2 पॉईंट मधला डिस्टन्स शोधा, ऑप्शनमध्ये मॅच करा. ओके, मी जातोय पुढे. नेक्स्ट सम. एरिया ऑफ अ ट्रायंगल फॉर्म बाय द पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस. ओके, क्वेश्चन रीड करा तुम्ही. So area of a triangle formed by positive x-axis, normal and tangent to the curve, okay, at 1, √3 is equal to what? कर्व तर बेसिकली सर्कल दिसतोय मला इथे. तर हा जो काही कर्व आहे, ओके, x² + y² इज इक्वल टू r² आहे ना. x² + y² इज इक्वल टू r². सर्कलचा कर्व आहे, आणि हा जो सर्कल आहे त्याचा सेंटर हा ओरिजिन आहे. सर्कलवरती एक पॉईंट आहे 1, √3. ओके, त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो 1, √3 आहे, तर इथे तुम्ही काढा टँजंट, याला टँजंट. इथे काढा तुम्ही एक नॉर्मल, हाला नॉर्मल. नॉर्मल समजून घ्याल, टँजंटला जो परपेंडिक्युलर असतो तो नॉर्मल आहे, पण आपला जो नॉर्मल आहे तो पास होतो सेंटर मधून, कारण टँजंटला परपेंडिक्युलर रेडियस असते, आणि रेडियस सेंटरमधून पास होतेच. सो आता आपल्याला या ट्रायंगलचा एरिया शोधायचा आहे. नॉर्मल मध्ये, टँजंट मध्ये आणि एक्स ऍक्सिस मधला एरिया आपल्याला शोधायचा आहे. आपला टास्क आहे. एक काम करतो, मी पहिले टँजंटचं इक्वेशन शोधतो. इक्वेशन ऑफ टँजंट. टँजंट हा लाईन होता शेवटी y - of y1 is equal to m into x - of x1. So y - of what is y1 is √3 is equal to m into x - of what is x1 1 आहे. m म्हणजे टँजंटचा स्लोप. सर्कलचं इक्वेशन आहे x² + y² is equal to 4. करा डेरिव्हेटिव्ह, x² डेरिव्हेटिव्ह 2x, y² डेरिव्हेटिव्ह 2y dy by dx, आणि 4 चा डेरिव्हेटिव्ह 0. ओके, सो काय बनतो पहा बरं, dy by dx ची जी व्हॅल्यू आहे तर ती बनते -x डिवाइड बाय y. म्हणजे dy by dx हा या पॉईंट वरती शोधतोय आता मी, तर 1, √3 वरती dy by dx शोधायचा आहे. चला, x जागी 1 टाका, y जागी √3 टाका, सो -1 डिवाइड बाय √3 बनेल. तर हा बनतो स्लोप ऑफ टँजंट, -1 डिवाइड बाय √3. हा टँजंटचा स्लोप बनतोय, आणि हा टँजंटचा इक्वेशन बनला. आता √3 तिकडे टाका, √3y -3 इज इक्वल टू -x + 1. ओके, देन -x तिकडे गेला, x + √3y इज इक्वल टू 4. हा तर 4 ने डिवाइड करा, x/4 प्लस y डिवाइड बाय 4 बाय √3 इज इक्वल टू 1. सो हा जो टँजंटचा इक्वेशन आहे त्याच्यामध्ये x इंटरसेप्ट 4 आहे, म्हणजे हा जो डिस्टन्स आहे ना x इंटरसेप्ट, या टँजंटचा जो x इंटरसेप्ट आहे म्हणजे हा डिस्टन्स आहे, तो बेसिकली 4 आहे इथे. ठीक आहे. त्यानंतर रेडियसचं 2 आहे, हे माहितीच आहे ऑलरेडी आपल्याला. तर पायथागोरस यूज करून तुम्ही हा तिसरा साईड पण शोधू शकता. 4² शुड बी इक्वल टू 2² प्लस तो जो तिसरा साईड आहे त्याला मी a बोलतो, a², हा वाला साईड. सो a² शुड बी इक्वल टू 16 - of 4 12 बनतो, म्हणजे a ची व्हॅल्यू ही √12 बनते. राहिला प्रश्न ट्रायंगलचा एरिया, म्हणजे हाफ इंटू बेस इंटू हाईट. बेस हा √12 आहे, आणि हाईट हा बेसिकली 2 आहे. 2 2 कॅन्सल होईल, तर √12 आन्सर बनतो. 2√3 आपला आन्सर बनणार आहे. दॅट इज ऑप्शन नंबर बी. ठीक आहे. नेक्स्ट, डिस्टन्स बिटवीन ओरिजिन अँड नॉर्मल टू द कर्व ॲट x इक्वल टू 0 इज. एक कर्व आहे, तर समजा लाईक या टाईपचा अशा पद्धतीने एक कर्व आहे. ओके, हा एक पॉईंट आहे कर्ववरती ज्याचा एक्स कॉर्डिनेट 0 आहे. मला सांगा, एक्स कॉर्डिनेट जर का मी 0 टाकीन, 0² 0 होईल, आणि e⁻² इथे वरती 0 बनेल, जो की 1 बनतो. सो एक्स कॉर्डिनेट 0 टाकला तर वाय कॉर्डिनेट हा 1 बनतो. ओके, सो 0, 1 इथे मला शोधायचा आहे नॉर्मल. डिस्टन्स बिटवीन ओरिजिन अँड नॉर्मल टू धिस कर्व. आता या कर्वचा या पॉईंट वरती नॉर्मल शोधलाय मी, आणि ओरिजिन समजा इथे 0, 0. तर ओरिजिन पासून मला त्या
नॉर्मलचा डिस्टन्स बेसिकली मेजर करायचा आहे. हा जो डिस्टन्स आहे ना ओरिजिन पासून नॉर्मलचा, सो डिस्टन्स मला मेजर करायचं. सिम्पल. काय करेन मी, एक काम करतो, टँजंटचा पहिले स्लोप शोधतो. स्लोप ऑफ टँजंट म्हणजे dy बाय dx. y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर, y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस ई रेस टू 2x. करा y डेरिव्हेटिव्ह इज dy बाय dx. एक्स स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह 2x, ई रेस टू एक्स डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स इंटू 2. बरोबर. सो या पॉईंटवरती डेरिव्हेटिव्ह शोधायचं आहे. टाका एक्स जागी 0 टाका, y जागी 1 टाका. सो डेरिव्हेटिव्ह इज इक्वल टू एक्सला 0 टाका, 0 बनला. एक्सला 0 टाका, ई रेस टू 0 1 ओनली इंटू 2 इज 2 ओनली. सो डेरिव्हेटिव्ह बनतो 2, म्हणजे टँजंटचा जो स्लोप आहे तो बनतो 2. सो म्हणून नॉर्मलचा जो स्लोप आहे तो बनतोय -1/2. 2चा उलटा करून रिव्हर्स. इफ टू लाईन्स आर परपेंडिक्युलर आणि एकाचा स्लोप 4 असेल तर दुसऱ्याचा स्लोप -1/4 असतो. उलटा करून रिव्हर्स करायचा असतो. स्ट्रेट लाईन मध्ये केलेलं 11th स्टँडर्ड मध्ये आपण. आता टँजंटचा स्लोप मिळाल्यानंतर टँजंटचं इक्वेशन तुम्ही शोधू शकता. सो फाइंड इक्वेशन ऑफ टँजंट इज y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. सो y मायनस ऑफ व्हॉट इज y1, y1 ची व्हॅल्यू 1 आहे. आपला नॉर्मलचा पासिंग पॉईंट इज 0,1 आहे ना, इज इक्वल टू m, स्लोप आहे -1/2 इंटू x मायनस ऑफ x1 चा जो व्हॅल्यू आहे तो 0 आहे. हा 2 तिकडे जाऊन मल्टिप्लाय होईल, तर 2y मायनस ऑफ 2 इज इक्वल टू मायनस ऑफ x. सो -x हवं तर इकडे आहे ना, प्लस करा. सो नॉर्मलचा इक्वेशन बनतो x प्लस 2y मायनस ऑफ 2 इज इक्वल टू 0. तर हा बनलेला आहे नॉर्मलचा इक्वेशन, इक्वेशन ऑफ नॉर्मल. आणि आता नॉर्मलचा ओरिजिन पासूनचा डिस्टन्स आपल्याला शोधायचा आहे. नॉर्मलचा ओरिजिन पासूनचा डिस्टन्स इथे लिहितो मी. ओरिजिन आहे आपला 0,0. नॉर्मल म्हणजे हा, याचं इक्वेशन आहे x प्लस 2y मायनस ऑफ 2 इज इक्वल टू 0. आर्टिकल कोणता वापरणार, डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम अ लाईन. डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम अ लाईन, हा डिस्टन्स शोधायचा आहे. सो डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम अ लाईन इज गिवन बाय, ओके, हा पॉइंट लाईन मध्ये टाकायचा असतो. 0 0 आणि -2 राहिला वरती, डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर म्हणजे 1 प्लस 4 म्हणजे √5. सो आन्सर 2 डिवाइड बाय √5 येणार आहे. ऑप्शन नंबर बी. कोणता आर्टिकल वापरलाय सांगतो मी इथे. हा x1 y1 पॉइंट आहे. लाईनचा इक्वेशन हा ax प्लस by प्लस c इज इक्वल टू 0. सो हा जो डिस्टन्स शोधायचा असतो d इज गिवन बाय, ओके, हा पॉइंट डायरेक्टली लाईन मध्ये टाकायचा असतो. म्हणजे a x1 प्लस b y1 प्लस c डिवाइड बाय अंडर रूट a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. अशा पद्धतीने शोधायचा असतो तो. ठीक आहे. नेक्स्ट सम पहा. इफ द कर्व passes through 0,1 and has its tangent parallel to y-axis at x equal to 2 म्हणा. डायग्राम व्यवस्थित ड्रॉ करा. एक कर्व आहे, लेट्स से फॉर एक्झाम्पल असा कर्व आहे. ओके, तर कर्वचं इक्वेशन आहे y स्क्वेअर इज इक्वल टू a x क्यूब मायनस ऑफ 6x स्क्वेअर प्लस b. हा कर्वचं इक्वेशन आहे. पासेस थ्रू 0,1 म्हणा. आहे एक पॉईंट इथे 0,1. पहा बरं, एक्सला जर का तुम्ही 0 ठेवलं, 0 0, तर वाय स्क्वेअरची व्हॅल्यू बी येते. बट ते म्हणतात वायची व्हॅल्यू तर 1 आली पाहिजे म्हणे, म्हणजे बी ची व्हॅल्यू 1 असावी. करेक्ट. सो द व्हॅल्यू ऑफ बी शुड बी इक्वल टू 1. त्यांचं असं म्हणणं आहे ना, इफ दी कर्व, हा जो काही कर्व आहे 0,1 मधून पास होतो, म्हणजे 0,1 नी सॅटिस्फाय केलं पाहिजे या कर्वला. 0,1 नी. सो एक्सला तुम्ही 0 जर का टाकाल आणि वायला 1 टाकाल, 1 स्क्वेअर इज 1 ओनली, सो बी ची व्हॅल्यू तुम्हाला मिळून जाईल 1. डन. म्हणजे कर्वचं इक्वेशन म्हणला वाय स्क्वेअर इज इक्वल टू ए एक्स क्यूब मायनस ऑफ 6x स्क्वेअर प्लस 1. बरं, पुढे काय बोलतात ते, अँड हॅज इट्स टँजंट पॅरल टू वाय ऍक्सिस ऍट x इक्वल टू 2 म्हणा. x इक्वल टू 2 पॉईंट आहे इथे. इथे कुठेतरी आणखीन एक पॉईंट आहे. हा पॉईंट आहे पकडा. चला, हा एक्स कॉर्डिनेट 2 आहे काय, वाय कॉर्डिनेट माहित नाहीये. बट तिथे जर का टँजंट काढली ना, तर ती टँजंट ही वाय ऍक्सिसला पॅरल आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या पद्धतीनेच मी ड्रॉ केलं. तर हा जो पॉईंट आहे आपला 2, समथिंग, तसा विचार कराल तुम्ही, 2 जर का टाकाल एक्सच्या जागी तर इथे 8 बनेल.
बरोबर. वाय स्क्वेअरची व्हॅल्यू 8a, 2 टाकाल तर 2चा स्क्वेअर 4 बनेल. 4 इंटू -6 -24, -24 प्लस 1 कराल तर -23 बनेल. करेक्ट. तर वाय स्क्वेअर किंवा वायची व्हॅल्यू अशी येऊ शकते तुमची, लाईक या पॉईंटचा वाय कॉर्डिनेट तुम्हाला मिळून जाईल तसा. पाहूया गरज आहे का त्याची. त्या पॉईंटवरती त्यांचं म्हणणं आहे की लाईक जो टँजंट आहे तो वाय ऍक्सिसला पॅरलल आहे म्हणा. तर टँजंट जर का वाय ऍक्सिसला पॅरलल असेल तर टँजंटचा इन्क्लिनेशन 90 डिग्री आहे आणि टँजंटचा स्लोप शुड बी tan 90. पण टँजंटचा स्लोप म्हणजेच तर डेरिव्हेटिव्ह, सो डेरिव्हेटिव्ह शुड बी tan 90. चला करा, या कर्वचा इथे डेरिव्हेटिव्ह करू आपण आता. करा डेरिव्हेटिव्ह, करा कर्वचा. वाय स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह 2y डिवाय बाय dx इज इक्वल टू 3ax स्क्वेअर मायनस ऑफ 12x. So dy by dx is equal to 3ax square minus of 12x होल डिवाइड बाय 2y तिकडे जाऊन डिवाइड होणार. सो तुमचा डेरिव्हेटिव्ह हा tan 90 आहे, पण tan 90 तुम्हाला माहिती असेल नॉट डिफाइंड असतो. नॉट डिफाइंड म्हणजे डिनॉमिनेटर मध्ये 0 आला पाहिजे. म्हणजे डेरिव्हेटिव्ह मध्ये तुमचा डिनॉमिनेटर 0 येण्यासाठी y ची व्हॅल्यू 0 आली पाहिजे बेसिकली. पण या कर्व मध्ये पहा, y ची व्हॅल्यू जर का तुम्ही 0 डिमांड कराल, बरोबर ना, y ची व्हॅल्यू 0 डिमांड कराल, x ची व्हॅल्यू तर 2 ऑलरेडी आहेच आहे. वाय कॉर्डिनेट आपल्याला इथे 0 हवा आहे नाही का. तर वाय कॉर्डिनेटला मी इथे 0 टाकून देतो. वाय कॉर्डिनेटला मी 0 टाकतो. एक्स कॉर्डिनेट तर 2 ऑलरेडी आहेच आहे. ओके, 2 आहे आणि +1. मग काय बनतो आता, ए ची व्हॅल्यू शोधायची. हा 23 बनतो, जो की इकडे आला तर 23 प्लस बनेल. 23 इज इक्वल टू 8a बनला. हा याचा अर्थ ए चा व्हॅल्यू 23 डिवाइड बाय 8 बनणार आहे. ए ची व्हॅल्यू 23 डिवाइड बाय 8 आणि बी ची व्हॅल्यू 1. हा ऑप्शन नंबर बी इथे आपला आन्सर बनणार आहे अशा पद्धतीने. तर आता नेक्स्ट आर्टिकल पाहूया आपण, अँगल बिटवीन कर्व्स. तर दोन कर्व जर का इंटरसेक्ट होत असतील, फर्स्ट कर्व आणि हा सेकंड कर्व, तर दोन कर्व जिथे कुठे इंटरसेक्ट होत आहेत त्या पॉइंटवरती फर्स्ट कर्वला टँजंट ड्रॉ करायचा. ओके, याच पॉइंटवरती सेकंड कर्वलाही टँजंट ड्रॉ करायचा आणि या दोन टँजंट मध्ये जो अँगल असतो तोच बेसिकली अँगल बिटवीन टू कर्व्स असतो. दोन कर्व मध्ये अँगल शोधायचा असेल तर इंटरसेक्शन पॉइंट वरती दोन टँजंट शोधायच्या आणि त्या दोन टँजंट मधला अँगल म्हणजे अँगल बिटवीन कर्व. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, एक लाईन आहे त्याचा स्लोप m1 आहे, एक लाईन आहे त्याचा स्लोप m2 आहे, दोघांमध्ये अँगल थीटा आहे. अँगल बिटवीन टू लाईन्स इज गिवन बाय मॉड ऑफ m1 मायनस ऑफ m2 होल डिवाइड बाय 1 प्लस m1 m2. हा आर्टिकल आपल्याला इथे वापरायला लागणार आहे. परत एक वेळेस रिपीट करतोय, फर्स्ट कर्व हा सेकंड कर्व, दोन कर्व एका पॉइंटवरती या पॉइंटवरती इंटरसेक्ट होत आहेत. तर इंटरसेक्शन पॉइंट जो आहे या पॉइंटवरती फर्स्ट कर्वला मी टँजंट ड्रॉ केला, सेम त्याच पॉइंटवरती मी सेकंड कर्वलाही टँजंट ड्रॉ केला. टँजंट ड्रॉ केला याचा अर्थ टँजंटचे स्लोप्स काढायचे ऍक्च्युली m1 आणि m2. कसं शोधणार टँजंटचा स्लोप? हा जो कर्व आहे या कर्वला डेरिव्हेटिव्ह करा. डेरिव्हेटिव्ह गिव्स स्लोप ऑफ टँजंट. या कर्वचा डेरिव्हेटिव्ह शोधा या पॉइंटवरती, तर या टँजंटचा स्लोप निघेल. m1 निघाला, m2 निघाला, अँगल निघेलच टॅन थिटाच्या फॉर्म्युलाने. टॅन थिटा इज इक्वल टू m1 मायनस m2 डिवाइड बाय 1 प्लस m1 m2. आता हा फॉर्म्युला मी तुम्हाला इथे अप्लाय करून दाखवतो. ठीक आहे, तर एक कर्व दिला त्यांनी, कर्व दी एक्स ऍक्सिस ऍट 0 0 ऍट अन अँगल ऑफ वॉट. पहा आता 0 0 म्हणजे हा पॉइंट आहे, 0,0 कर्व देण्यात आलेला आहे. लेट्स से फॉर एक्झाम्पल कर्व मे बी असा असेल. ओके, समजा अशा पद्धतीचा हा कर्व आहे. हा कर्व 0 0 मधून पास होतोय, कारण की एक्सला 0 टाकाल तुम्ही इथे तर वायची व्हॅल्यू 0 होईल, किंवा एक्सला आणि वायला दोघांना 0 टाकाल तर आन्सर 0च येईल. म्हणजे 0,0 सॅटिस्फाईज दिस इक्वेशन. आणि क्वेश्चन मध्येच विचारतात सरळ सरळ ते की हा जो काही कर्व आहे एक्स ऍक्सिसला 0 0 वरती इंटरसेक्ट करतो, बरोबर. एक्स ऍक्सिसला 0 0 म्हणजे ओरिजिन वरती इंटरसेक्ट करतो, काय अँगल वरती इंटरसेक्ट करतो? तर 0 0 वरती तुम्ही टँजंट काढा.
काय काढा, 0 0 या पॉईंटवरती बेसिकली आपण टँजंट काढली पाहिजे किंवा टँजंटचा स्लोप काढला पाहिजे. या टँजंटचा जो स्लोप असेल किंवा हा टँजंट जो काही अँगल करत आहे एक्स ऍक्सिस सोबत, तोच हा कर्व अँगल करत आहे एक्स ऍक्सिस सोबत. सिंपल आहे. तर मला वाटतं मी टँजंटचा स्लोप शोधतो. टँजंटचा स्लोप म्हणजे डेरिव्हेटिव्ह. सो पहिले कर्व लिहितो, x⁴ -2x इंटू वाय स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस 3x मायनस ऑफ 3y इज इक्वल टू 0. करा, x⁴ डेरिव्हेटिव्ह इज 4x³ minus of 2 as it is, u into v, u as it is, y square derivative is 2y dy by dx. Okay, plus y square as it is, x चा डेरिव्हेटिव्ह बनतो 1, हे लिहिण्याची गरज नाही. प्लस y square derivative is 2y dy by dx. 3x derivative is 3 minus of 3 as it is, y derivative is dy by dx and that is equal to 0. 0 चा डेरिव्हेटिव्ह कराल तर 0च बनेल. सो हा ग्रीन कलरचा जो कर्व आहे त्या कर्वचा मी डेरिव्हेटिव्ह शोधलाय, पण डेरिव्हेटिव्ह या पॉईंटवरती शोधला पाहिजे 0,0, म्हणजे एक्सला 0 वायला 0 टाकून द्या. तेव्हा एक्सला 0 टाकाल तर हा 0च बनेल, एक्सला 0 टाकाल तर हा 0, एक्सला वायला 0 टाकाल तर हा 0, वायला 0 टाकाल तर हा पण 0च, वायला 0 टाकाल अगेन 0. बरोबर. सो राहिला फक्त इतकंच ना, 3 इज इक्वल टू 3 इंटू dy बाय dx. बरोबर. सो dy बाय dx ची व्हॅल्यू 1 बनते, dy बाय dx ची व्हॅल्यू 1 बनते, म्हणजे डेरिव्हेटिव्ह 1 बनतो, म्हणजे टँजंटचा स्लोप 1 बनतो. तर टँजंटचा स्लोप 1 बनतो म्हणजे अँगल ऑफ इन्क्लिनेशन टँजंटचा 45 डिग्री बनतो. पण टँजंटचा अँगल ऑफ इन्क्लिनेशन एक्स ऍक्सिस सोबत म्हणजे कर्वचा अँगल ऑफ इन्क्लिनेशन एक्स ऍक्सिस सोबत. ठीक आहे. सो अँगल शुड बी 45 डिग्री असा अँगल आपला आला पाहिजे. ओके, नेक्स्ट सम पहा. दोन कर्व्स आहेत, त्यांचं म्हणणं हे दोन कर्व इंटरसेक्ट ऑर्थोगोनली इन द व्हॅल्यू ऑफ ए इज इक्वल टू वॉट. इट्स ए फर्स्ट, फॉर एक्झाम्पल फर्स्ट कर्व आणि हा सेकंड कर्व. दोन कर्व जिथे इंटरसेक्ट होत आहेत हे ऑर्थोगोनली इंटरसेक्ट करतायत म्हणे, म्हणजे एका कर्वची टँजंट आणि हे दुसऱ्या कर्वची टँजंट एकमेकांना परपेंडिक्युलर असली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मला वाटतं पहिले इंटरसेक्शन पॉईंट शोधला पाहिजे. फर्स्ट कर्व y इज इक्वल टू 1 मायनस ऑफ ax स्क्वेअर, सेकंड कर्व y इज इक्वल टू x स्क्वेअर. ठीक आहे. इंटरसेक्शन पॉईंट कसं शोधणार, दोन कर्वला सिम्प्लिफाय करा. याचा हा जो y ची व्हॅल्यू आहे ना, ही y ची व्हॅल्यू याच्यामध्ये टाका, y च्या जागी मी x स्क्वेअर टाकतो. पहा ना, y इज इक्वल टू x स्क्वेअर ना, y च्या जागी x स्क्वेअर टाकला, इज इक्वल टू 1 मायनस ऑफ ax स्क्वेअर, हा इकडे आला, x स्क्वेअर प्लस ax स्क्वेअर इज इक्वल टू 1. सो टेक x स्क्वेअर कॉमन, ब्रॅकेटमध्ये 1 प्लस a इज इक्वल टू 1. सो x स्क्वेअरची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1 डिवाइड बाय 1 प्लस a, म्हणजे x ची व्हॅल्यू काय असेल, 1 डिवाइड बाय अंडर रूट 1 प्लस a. सो इंटरसेक्शन जो पॉइंट आहे त्याच्यामध्ये x ची व्हॅल्यू आहे 1 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ 1 प्लस a आणि y ची व्हॅल्यू म्हणजेच x स्क्वेअर आहे, नाही का, आणि x स्क्वेअर ची व्हॅल्यू शोधली आपण ऑलरेडी 1 डिवाइड बाय 1 प्लस a. तर हा आहे आपला इंटरसेक्शन पॉइंट. ठीक आहे. तर इंटरसेक्शन पॉइंट वरती मी एक काम करतो, या टँजंटचा इक्वेशन सॉरी या टँजंटचा स्लोप शोधतो आणि या टँजंटचा पण मी स्लोप शोधतो. दोन्ही टँजंटचे स्लोप शोधतो सध्या मी या पॉइंटवरती. करा, इथे जर का मला स्लोप शोधायचा असेल या टँजंटचा तर याचा मला डेरिव्हेटिव्ह करायला लागेल. y डेरिव्हेटिव्ह इज dy बाय dx, वन डेरिव्हेटिव्ह 0 मायनस a ॲज इट इज, x स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह 2x. सो डेरिव्हेटिव्ह असा आलेला आहे. आणि या कर्वला, सेकंड कर्वला जर का डेरिव्हेटिव्ह शोधायचं असेल या पॉईंटवरती, करा डेरिव्हेटिव्ह. y डेरिव्हेटिव्ह इज dy बाय dx इज इक्वल टू x स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह 2x असा बनणार. आता दोघे एकमेकांना परपेंडिक्युलर असल्यामुळे एकाचा स्लोप m1 आणि एकाचा स्लोप m2. सो m1 इंटू m2 हॅज टू बी -1. m1 म्हणजे पहिला टँजंटचा स्लोप जो की इथे मी शोधलाय -2ax इंटू m2 म्हणजे दुसऱ्या टँजंटचा स्लोप जो की आहे 2x. त्यांचा प्रोडक्ट हा -1 आला पाहिजे, मायनस मायनस कॅन्सल होईल. ओके. सो काय बनला इथे, a ला a ठेवतो, 2 इंटू 2 4 लिहितो आणि x इंटू x स्क्वेअर लिहितो. याचा आन्सर 1 आला पाहिजे. पण एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला ऑलरेडी माहिती किती आहे, एक्स स्क्वेअर व्हॅल्यू इज 1 बाय 1 प्लस आहे, नाही का. इथे या पॉईंटचा एक्स कॉर्डिनेट टाका ना तुम्ही, या पॉईंटचा एक्स कॉर्डिनेट 1 बाय
√1 + a पॉईंट इथे टाकाल, कारण की जे डेरिव्हेटिव्ह आपण शोधले होते इथे, तर डेरिव्हेटिव्ह ऍट पॉईंट शोधला होता ना आपण, त्या पॉईंटवरचा डेरिव्हेटिव्ह. मग तो पॉईंट टाकला तरच तुम्हाला तो टँजंटचा स्लोप मिळेल. सो आपण इथे नव्हता टाकला तो पॉईंट, बट कधी ना कधी टाकायला लागणारच होता तो पॉईंट. एक्स जागी 1/1 प्लस √1 + a टाकायला लागणार होता. सो जो की आता मी इथे टाकतोय, 4a ला 4a, एक्स स्क्वेअर जर का कराल तर याचा स्क्वेअर हा 1 + a बनतो, दॅट इज इक्वल टू 1. सो 4a शुड बी इक्वल टू 1 + a, म्हणजे 3a ची व्हॅल्यू 1, सो a ची व्हॅल्यू 1/3 बनते. ऑप्शन नंबर बी आपला इथे आन्सर बनेल. ओके, आणखीन एक क्वेश्चन, नाही सॉरी, आता सबटॅन्जंट आणि सबनॉर्मल. नेक्स्ट आर्टिकल इज सबटॅन्जंट अँड सबनॉर्मल. काय असतो सबटॅन्जंट सबनॉर्मल होऊया. एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस प्लॉट करतोय मी इथे. देन आपल्याकडे एक कर्व आहे असा, ठीक आहे. अशा पद्धतीने एक मी कर्व ड्रॉ केलेला आहे इथे. त्या कर्ववरती एक पॉईंट घेतो, लेट्स से फॉर एक्झाम्पल हा पॉईंट. या पॉईंटवरती मी एक टँजंट काढीन आणि या पॉईंटवरती मी एक नॉर्मल काढीन. तर या पॉईंटवरती मी ही शोध काढतोय टँजंट, ठीक आहे. पॉईंट थोडासा वेगळ्या लोकेशनवरती घेतो, एक मिनिट. ओके, ठीक आहे, या लोकेशनवरती पॉईंट घेतला. तर इथे मी काढतोय टँजंट, जी की अशी आलेली आहे. आणि सेम पॉईंटवरती मी एक नॉर्मल पण शोधतोय, जी की अशी आलेली आहे. अँगल इथे रिप्रेझेंट करतो, हा अँगल 90 आहे, ठीक आहे. देन इथे एक परपेंडिक्युलर टाकलाय मी. हा जो काही पॉईंट आहे, लेट दॅट पॉईंट बी x1, y1. असा जो पॉईंट आहे x1 y1, याचा अर्थ हा टोटल डिस्टन्स x1 आणि हा टोटल डिस्टन्स y1. तर हा आहे आपला टँजंट, आणि या टँजंटला परपेंडिक्युलर हा आहे आपला नॉर्मल. आता इथे लेंथ ऑफ टँजंट कोण आहे, लेंथ ऑफ नॉर्मल कोण आहे, सब टँजंट कोण आहे, सब नॉर्मल कोण आहे. तर हा जो पोर्शन दिसतोय, ठीक आहे, टँजंट एक्स ऍक्सिसला जिथे कुठे इंटरसेक्ट करेल हा पॉईंट, आणि पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. सो हा जो पोर्शन आहे याला बोलतो आपण लेंथ ऑफ टँजंट. दिस इज लेंथ ऑफ टँजंट. हा जो पोर्शन आहे, नॉर्मल एक्स ऍक्सिसला जिथे कुठे इंटरसेक्ट करेल तिथेपर्यंतचा जो हा डिस्टन्स असतो, त्याला बोलतो आपण लेंथ ऑफ नॉर्मल. हा लेंथ ऑफ नॉर्मल आहे. हा पोर्शन, ठीक आहे, याला बोलतो आपण सब टँजंट. ही सब टँजंट, ओके. आणि हा जो पोर्शन आहे त्याला बोलतो आपण सब नॉर्मल. दिस इज सब नॉर्मल. सो हा सब टँजंट आहे, हा सब नॉर्मल आहे. सो हे डायमेन्शन्स असे आहेत, ठीक आहे. आता यांच्या व्हॅल्यूज शोधायचं आपल्याला. आता या अँगलला मी थीटा कन्सिडर करतो. हा अँगल तर 90 आहेच, तर मग हा ऑटोमॅटिकली 90 मायनस थीटा होईल. टॅन थीटा म्हणजे टँजंटचा स्लोप, ज्याला मी एम ट्रीट करतो. टँजंटच्या स्लोपला आपण काय बोलणार, तर टॅन थीटा बोलणार, ठीक आहे. आता थोडेसे कॅल्क्युलेशन ट्रिग्नॉमेट्री यूज करतोय. हा जो आपला लेंथ ऑफ टँजंट आहे, लेंथ ऑफ टँजंट इंटू कॉस थीटा. हे पहा, लेंथ ऑफ टँजंट बराबर इंटू साइन थीटा करतो. थांबा एक मिनिट. लेंथ ऑफ टँजंट इंटू साइन थीटा, लेंथ ऑफ टँजंट इंटू कॉस थीटा केला तर सब टँजंट येतो, बट लेंथ ऑफ टँजंट इंटू साइन थीटा केल्याने, ओके, हा डायमेन्शन येतो, आणि हा डायमेन्शन y1 आहे. L sin theta should be equal to y1. Therefore, length of tangent should be equal to y1 divided by sin theta. y1 by sin theta. So, length of tangent should be equal to y1. तर हा तो मुद्दा साइन थीटाला मी कसं लिहू, एमच्या फॉर्मॅटमध्ये. एम म्हणजे टॅन थीटा आहे, ओके. तर टॅन थीटाच्या फॉर्मॅटमध्ये मी काय लिहू, मला एक आठवतं.
हे 1 डिवाइड बाय साइन आहे म्हणजे कोसेक थिटा ऍक्च्युली, तो y1 इंटू कोसेक थिटा आहे. करेक्ट. सो लेंथ इज इक्वल टू लेंथ ऑफ टँजंट इज इक्वल टू y1 इंटू कोसेक थिटा म्हणजे अंडर रूट कोसेक स्क्वेअर थिटा. कोसेक स्क्वेअर अंडर रूट कोसेक स्क्वेअर थिटा, कोसेक स्क्वेअर थिटा म्हणजे 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा. तर कॉट स्क्वेअर थिटा म्हणजे 1 बाय एम स्क्वेअर, आणि टॅन थिटा म्हणजे एम आहे, कॉट हा 1 बाय एम आहे. सो म्हणून लेंथ ऑफ टँजंटचा हा असा फॉर्म्युला बनलेला आहे, y1 इंटू अंडर रूट मध्ये 1 प्लस 1 बाय एम स्क्वेअर. ठीक आहे. चलो आता शोधायचा मला सब टँजंट. सब टँजंटचा लेंथ, आता सब टँजंटचा लेंथ म्हणजे एल कॉस थिटा किंवा लेंथ ऑफ टँजंट म्हणजे हा पार्ट, आणि याचा कॉस कॉम्पोनंट म्हणजे हा वाला पार्ट सब टँजंट. सो एल कॉस थिटा, एल कॉस थिटा म्हणजे सब टँजंटचा लेंथ आहे. एल कॉस थिटाला खाली लिहीन तर मी सेक थिटा लिहीन अशा पद्धतीने, आणि सेक थिटाला मी अंडर रूट ऑफ 1 प्लस एम स्क्वेअर लिहीन, नाही का. 1 प्लस एम स्क्वेअर म्हणजे 1 प्लस टॅन स्क्वेअर सेक स्क्वेअरचा अंडर रूट सेक थिटा. ओके. सो हा बनलेला आहे लेंथ ऑफ सब टँजंट. डन. आता मला शोधायचं लेंथ ऑफ नॉर्मल म्हणजे हा वाला पार्ट. लेंथ ऑफ नॉर्मल म्हणजे हा वाला पार्ट. ठीक आहे. सो लेंथ ऑफ नॉर्मलला मी समजा त्याला एन म्हणतो. सो लेंथ ऑफ नॉर्मल इंटू कॉस 90 मायनस थिटा म्हणजे सब नॉर्मल. लेंथ ऑफ नॉर्मल इंटू साइन 90 मायनस थिटा वा लेंथ ऑफ नॉर्मल इंटू कॉस केला तर या अँगल वाला साइड निघतो हा वाला, आणि साइन केला तर अपोजिट साइड निघतो, बरोबर. सो लेंथ ऑफ नॉर्मल इंटू साइन 90 मायनस थिटा शुड बी इक्वल टू y1. ठीक आहे. हा म्हणजे लेंथ ऑफ नॉर्मल इंटू साइन 90 मायनस थिटा म्हणजे बेसिकली कॉस थिटा असतो, जो की बनतो y1. सो लेंथ ऑफ नॉर्मलचा फॉर्म्युला काय बनला पहा, y1 डिवाइड बाय कॉस थिटा, y1 डिवाइड बाय कॉस थिटा, बट कॉस थिटा वरती जाऊन सेक थिटा बनतो. याचा अर्थ लेंथ ऑफ नॉर्मल इज इक्वल टू y1 इंटू सेक थिटा म्हणजे 1 प्लस एम स्क्वेअरचा अंडर रूट, बिकॉज 1 प्लस टॅन स्क्वेअर म्हणजे सेक स्क्वेअरचा अंडर रूट कराल तर सेक थिटा येईल. सो लेंथ ऑफ नॉर्मल अशा पद्धतीने आपण शोधलेला आहे. ओके. अँड सिमिलरली हा जो आपल्याला सबनॉर्मल शोधायचा आहे, ओके, हा जो काही तुम्ही लेंथ ऑफ नॉर्मल शोधलाय त्याचा कॉस कॉम्पोनंट करा, कॉस 90 मायनस थिटा. सो एन कॉस 90 मायनस थिटा. ओके. एन म्हणजे हा एवढा पोर्शन आहे नॉर्मलचा लेंथ. ओके. सॉरी, एन कॉस 90 मायनस थिटा. एन म्हणजे हा नॉर्मलचा लेंथ, आणि त्याचा 90 मायनस थिटाचा कॉस कॉम्पोनंट कराल तर हा सब नॉर्मल निघेल. बट कॉस 90 मायनस थिटा इज साइन थिटा. ओके. सो एन इंटू साइन थिटा केल्याने तुम्हाला सब नॉर्मल मिळेल. बट एनची व्हॅल्यू ऑलरेडी आपण आधी शोधली आहे. किती येते, y1 अंडर रूट ऑफ 1 प्लस एम स्क्वेअर. आणि राहिला प्रश्न साइन थिटाचा. साइन थिटाला खाली जाऊन कोसेक थिटा लिहायला लागेल, आणि कोसेक थिटा म्हणजे 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा, आणि कॉट स्क्वेअर थिटा म्हणजे 1 बाय एम स्क्वेअर, आणि 1 बाय टॅन स्क्वेअर म्हणजे कॉट स्क्वेअर. हा एम स्क्वेअर इथे जाऊन मल्टिप्लाय होईल तर इथे एम स्क्वेअर प्लस 1 बनेल, आणि एम स्क्वेअर प्लस 1 कॅन्सलच होईल असंही, आणि एम स्क्वेअर अंडर रूट मध्ये आहे तो बाहेर आला की एम बनेल, आणि तो सर्वात वरती पण जाणार आहे. सो एम इंटू M1, सॉरी एम इंटू y1 असा याचा आन्सर बनेल. एम इंटू y1 हा बनतो सबनॉर्मलचा लेंथ. या कोणत्याही गोष्टी पाठ करायच्या नाहीयेत. ज्या प्रोसिजरने मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलेला आहे तो प्रोसिजर तुम्हाला लक्षात ठेवायचा किंवा समजून घ्यायचा, आणि ऑन दी स्पॉट एक्झामिनेशन मध्ये तो परफॉर्म करायचा कॅल्क्युलेशन. काय विचारलं इथे, लेंथ ऑफ सबटॅन्जंट विचारला. सबटॅन्जंट म्हणजे हा वाला पोर्शन. किती शोधला होता रे बाबा सबटॅन्जंटचा लेंथ, असा शोधला होता ना. काय शोधलाय आपण, y1 इंटू अंडर रूट 1 प्लस 1 बाय एम स्क्वेअर म्हणजे स्लोपचा स्क्वेअर. सो लेंथ ऑफ सबटॅन्जंट टू दी कर्व ऍट 4,1. हा जो कर्व आहे याचा डेरिव्हेटिव्ह करतो, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 बाय 2 रूट एक्स,
आणि रूट वाय डेरिव्हेटिव्ह इज 1/2 रूट वाय इंटू dy बाय dx इज इक्वल टू 3 चा डेरिव्हेटिव्ह 0. तर dy बाय dx म्हणजे m म्हणजे स्लोप शोधू आपण. या पॉईंटवरती शोधायचं आहे सर्व काही. 4 जर का मी इथे टाकीन, ओके, तर 4 चा अंडर रूट 2 इंटू 2 4 बनेल. हा 1/4 तिकडे जाऊन मायनस बनेल. काय बनेल पहा बरोबर. m 1/2 रूट वाय इंटू dy बाय dx ला मी m म्हणतो. आणि हा जो 1/4 आहे तिकडे जाऊन -1/4 बनलेला आहे. y ची व्हॅल्यू तुम्ही 1 टाकताय. हे पहा, हे 1 टाकताय इथे. 1 टाकला तर हे 2 तिकडे जाऊन, ओके, स्लोप -1/2 बनलेला आहे. टाकून द्या इथे -1/2. -1/2चा आपल्याला काय करायचं आहे, तर स्क्वेअर करायचं आहे. पहा या फॉर्म्युलामध्ये सब टँजंटचा लेंथ असंही मायनसचा स्क्वेअर प्लस आणि 2चा स्क्वेअर वरती जाऊन 4 बनणार आहे. सो √5 बनणार आहे वरती. ऍक्च्युली 2चा स्क्वेअर 4 प्लस 1 इज √5. करेक्ट. सो y1 इंटू √5 आपला आन्सर आहे. काय आन्सर आहे? y1 इंटू √5. बट y1 म्हणजे तो पॉईंट असतो जो की 1 आहे. सो 1 इंटू √5. काय चुकलेलं आहे? 1 इंटू √5. लेंथ ऑफ सबटँजंट टू द कर्व ॲट पॉईंट 4,1. सबटँजंटचा लेंथ काय मिस्टेक झालेली आहे? एक मिनिट, मी परत एक वेळेस क्रॉस चेक करतो. y1 1 प्लस m स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह शोधतो मी परत एक वेळेस. √x डेरिव्हेटिव्ह 1/2 √x. √y डेरिव्हेटिव्ह 1/2 √y इंटू dy बाय dx ला m लिहितो. आणि हा 3चा डेरिव्हेटिव्ह 0 लिहितोय. पॉईंट टाकतो 4,1. 4 टाकला तर 4 चा अंडर 2 इंटू 2 इज 4. सो 1/4 प्लस 1/2 y च्या जागी 1 टाकलाय इंटू m इज इक्वल टू 0. 1/4 तिकडे जाऊन -1/4 आणि हा 2 कॅन्सल झाला तर स्लोप इज इक्वल टू -1/2 म्हणून स्लोप हा -1/2 बनलेला आहे. ठीक आहे. तर स्लोपची व्हॅल्यू इथे टाकीन मी. स्लोपची व्हॅल्यू -1/2 तर स्क्वेअर केला तर 4 हा वरती चालला जाईल. 4 प्लस 1 5 √5 बनतोय. आणि y1 जो आहे तो 1 आहे. सो 1 इंटू √5 आपला आन्सर आहे. 1 इंटू √5. सो सब टँजंटचा लेंथ येतो. बट आन्सर मॅच का करत नाहीये? सो काही रॉंग केलं का मी? लेंथ ऑफ सबटँजंटचा लेंथ डिराईव्ह करते वेळी काही मिस्टेक आहे का चेक करतो मी. 1-2 मिनिट. ओके, हा y1 होता आपला. लेंथ ऑफ टँजंट हा L cos θ आहे. सॉरी, सबटँजंट इथे शोधलाय का आपण? हा लेंथ ऑफ टँजंट आहे गेस, जो आपण आता शोधलाय ना. हा हा टँजंटचा लेंथ शोधलेला. सबटँजंटचा लेंथ इथे हा वाला फॉर्म्युला अप्लाय करायचा होता आपल्याला, हा वाला. सो टँजंटचा जो काही लेंथ आहे, जो इथे आपण आता शोधला होता, लेंथ ऑफ टँजंट काय होता? लेंथ ऑफ टँजंट वॉज y1 इंटू अंडर रूट हा m स्क्वेअर इकडे गेला. सो m स्क्वेअर प्लस 1 डिवाइड बाय m स्क्वेअर ना, होल डिवाइड बाय दिस 1 प्लस m स्क्वेअर. काय हे कॅन्सल होतो असे. ठीक आहे. सो y1 डिवाइड बाय m स्क्वेअरचा अंडर रूट कराल तर m बनेल ना. ठीक आहे. तर y1 डिवाइड बाय m केल्याने तुम्हाला सबटँजंटचा लेंथ निघणार आहे. आणि y1 ची व्हॅल्यू ही 1 आहे कोऑर्डिनेट. आणि m म्हणजे राहिला प्रश्न, m म्हणजे स्लोप. स्लोप आपल्याला आला होता -1/2. किती आला होता स्लोप? -1 डिवाइड बाय 2. सो 2 वरती चालला जाईल. सो आन्सर 2 येईल. -2 बट लाईक लेंथ कधी प्लस पॉझिटिव्ह मध्ये लिहायची असते. सो आन्सर शुड बी ऑप्शन नंबर ए, दॅट इज इक्वल टू 2. ठीक आहे. चलो नेक्स्ट. आता रेट मेजरचे काही क्वेश्चन्स करूया आपण. रेट मेजर अँड देन अप्रॉक्सिमेशन. ठीक आहे. 1 2 3 4 रेट मेजरचे 4 क्वेश्चन्स आहेत टोटल. त्यातलं नंबर 1. हे बघा, रेट मेजर मध्ये काय करतो आपण की लाईक 2 क्वांटिटीज आहेत. एक क्वांटिटी चेंज केली जाते, मग दुसरी क्वांटिटी चेंज होते. तर फर्स्ट क्वांटिटी या रेटनी चेंज होते, तर मग सेकंड क्वांटिटी काय रेटनी चेंज होते, असे क्वेश्चन्स नॉर्मली विचारले जातात. तर पाहू आपण क्वेश्चन थ्रूच या गोष्टी थोड्याशा रिवाइज करू. पहा, वॉटर कंटेनर हॅज अ शेप ऑफ राईट सर्क्युलर कोन. ओके, एक राईट सर्क्युलर कोनच्या शेपमध्ये एक वॉटर कंटेनर आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. ठीक आहे, कोन शेपचा एक वॉटर कंटेनर आहे. इट्स ऑल्टिट्यूड इज 10 सेंटीमीटर. टोटल हाईट आहे ना याचा आहे 10 सेंटीमीटर.
आणि जो बेसचा रेडियस आहे 15 सेंटीमीटर, तो आहे 15 सेंटीमीटर. हा अँगल आहे थिटा. सो मी इथे लिहितो tan थिटा इज इक्वल टू 15 अपोजिट साइड डिवाइड बाय ऍडजसंट साइड, सो जो की आहे 3 डिवाइड बाय 2. सो tan थिटाची व्हॅल्यू ही 3 डिवाइड बाय 2 अशी आहे. ठीक आहे. पुढे वॉटर लीक्स आउट ऑफ द बॉटम ॲट अ कॉन्स्टंट रेट ऑफ 1 cc क्युबिक सेंटीमीटर पर सेकंड. त्यांचं असं म्हणणं आहे की इथून बॉटम मधून ना वॉटर थोडंसं लीक होत आहे म्हणा. काय रेटने लीक होत आहे? रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम इज 1 cc पर सेकंड. या रेटने पाणी खाली पडत आहे. वॉटर इज पोर्ड इन टू अ कंटेनर ॲट अ कॉन्स्टंट रेट cc पर सेकंड. ओके. तर वॉटर आपण इथे कंटेनरमध्ये टाकतोय, वरतून टाकतोय काय, वरतून आपण पाणी टाकतोय. ओके. त्या कंटेनरमध्ये सो पाणी भरवतोय आपण. आता जो पाणी टाकण्याचा रेट आहे ना, तर तो आहे सी क्युबिक सेंटीमीटर, म्हणजे सेंटीमीटर क्यूब किंवा लाईक cc पर सेकंड. या रेटने आपण पाणी आतमध्ये टाकतोय आणि या रेटने पाणी खाली पडत आहे. तर याचा अर्थ काय रेटने पाणी आतमध्ये पडत आहे? तर C-1 या रेटने पाणी आतमध्ये पडत आहे. सो दिस रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम, या रेटनी व्हॉल्यूम वाढत आहे कोनमध्ये. त्यांचं म्हणणं कम्प्युट सी म्हणजे काय रेटने पाणी टाकलं पाहिजे, सो दॅट water level will be rising at the rate 4 centimeter per second at an instant when water is 2 centimeter deep. म्हणजे जेव्हा पाणी 2 सेंटीमीटर हाईट वरती ना, ओके, पाणी आता 2 सेंटीमीटर हाईट वरती असेल तर तेव्हाचा रेडियस काय असेल सांगा बरं. इथे कोनचा जो आहे ना, इथे कोनचा जो रेडियस आहे हा हा 10 आहे नाही का. 10चा 1/5 म्हणजे 2, 15चा 1/5 म्हणजे 3. जेव्हा ही हाईट 2 सेंटीमीटर आहे तेव्हा हा जो डायमेन्शन आहे, हा डायमेन्शन 3 सेंटीमीटर आहे. 3 सेंटीमीटर. ठीक आहे. तर हा जो कोन तुम्हाला इथे दिसतोय, ओके, हा जो काही कोन आपल्याला इथे दिसतोय, तर त्याचा जो व्हॉल्यूम आहे, ओके, त्याचं व्हॉल्यूम मी असं लिहीन, व्हॉल्यूम ऑफ कोन इज इक्वल टू पाय आर स्क्वेअर एच. डेरिव्हेटिव्ह करतो, रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम विथ रिस्पेक्ट टू टाइम, रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम, ओके, विथ रिस्पेक्ट टू टाइम इज इक्वल टू पाय compute C so that the water level will be rising at the rate 4. ओके. रायझिंग म्हणजे बेसिकली ही हाईट जी आहे ना, हाईट, रेट ऑफ चेंज ऑफ हाईट विचारलं त्याने आपल्याला, किंवा हाईट बद्दल ते बोलतात. तर एक काम करतो मी थोडंसं, या डायमेन्शनला मी आर म्हणतो, रेडियसला आर म्हणतो, आणि ही जी हाईट आहे ना त्याला मी एच म्हणतो. सो टॅन थिटाची व्हॅल्यू, इथे एक छोटासा ट्रायंगल पकडेन मी, हे पहा ट्रायंगल. ठीक आहे. या ट्रायंगलमध्ये टॅन थिटाची व्हॅल्यू अपोजिट साइड म्हणजे आर डिवाइड बाय ऍडजसंट साइड म्हणजे एच. सो आर डिवाइड बाय एच आहे टॅन थिटाचा व्हॅल्यू, जो की आहे 3 डिवाइड बाय 2. सो याच्यामध्ये मी एच ला काय लिहू शकतो पहा बरं, 2r डिवाइड बाय 3 लिहू शकतो हाईटला. ओके. हा जो हाईट आहे ना त्याला मी 2r डिवाइड बाय 3 लिहू शकतो. सो हा व्हॅल्यू मी इथे कॉपी करेन एचच्या जागी. सॉरी, एच आपल्याला हवा आहे, सो आरच्या जागी लिहायला लागेल मला. सॉरी. सो आरची व्हॅल्यू मी इथे 3h डिवाइड बाय 2 लिहीन, आणि जी की व्हॅल्यू मी इथे टाकून देईन. आरची व्हॅल्यू 3h डिवाइड बाय 2 आणि याचा स्क्वेअर आणि इंटू अगेन एच. हा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला आहे. सो व्हॉल्यूम फॉर्म्युला काय बनतो, तर 3चा स्क्वेअर 9, 9 पाय स्क्वेअर बाय 4 इंटू एच क्यूब. करा डेरिव्हेटिव्ह करू. सो रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम विथ रिस्पेक्ट टू टाइम, याचा व्हॉल्यूम काय रेटनी चेंज होत आहे विथ रिस्पेक्ट टू टाइम, याच्या व्हॉल्यूमचा फॉर्म्युला मी ऑलरेडी इथे लिहिलाय. आता मी डेरिव्हेटिव्ह करतोय. रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम इज इक्वल टू 9 पाय स्क्वेअर ॲज इट इज डिवाइड बाय 4 ॲज इट इज, एच क्यूबचा डेरिव्हेटिव्ह इज 3h स्क्वेअर इंटू dh बाय dt. आता रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम हा C-1 आहे, आणि सी या रेटनी पाणी आतमध्ये टाकतोय आणि 1च्या रेटनी पाणी बाहेर पडत आहे. सो रेट ऑफ चेंज ऑफ व्हॉल्यूम हा C-1 आहे, अँड दॅट शुड बी इक्वल टू 9 पाय स्क्वेअर डिवाइड बाय 4 इंटू 3h स्क्वेअर. पण हाईटची व्हॅल्यू तर 2 दिली ऑलरेडी त्यांनी आपल्याला, 2 इथे टाकाल तर 2चा स्क्वेअर 4 बनतो, 4 इंटू 3 12 बनतो.
किंवा 3x4च लिहितो सरळ सरळ, म्हणजे 4 कॅन्सल पण होईल, बरोबर. इंटू डीएच बाय डी टी. सो आता आपल्याला डीएच बाय डी टी, ते असं म्हणतात की डीएच बाय डी टीची व्हॅल्यू 4 असली पाहिजे म्हणा. म्हणजे सी शोधा, सो दॅट डीएच बाय डी टी म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ हाईट हा 4 आहे. इथे असं देण्यात आलेलं आहे, इथे 4. रीड करतो पहा इथे. कम्प्युट सी सो दॅट वॉटर लेवल विल बी रायझिंग ॲट द रेट 4 सेंटीमीटर पर सेकंड. वॉटर लेवल विल बी रायझिंग म्हणजे डीएच बाय डी टी हा 4 सेंटीमीटर पर सेकंड असला पाहिजे, असं म्हणतात ते. म्हणजे डीएच बाय डी टीच्या जागी पण मी 4 लिहून टाकतो. आता कॅल्क्युलेशनमध्ये काय बनलं पहा. तर 9 इंटू 4 इज 36, 36 इंटू 3 इज 108. ओके, सो सी मायनस ऑफ 1 शुड बी इक्वल टू 108 पाय स्क्वेअर. म्हणजे सीचा व्हॅल्यू काय, -1 तिकडे जाऊन +1 बनेल. सो हा इकडे जाऊन +1 बनेल. तर 1 + 108 पाय स्क्वेअर. 1 + 108, 108 कुठे दिसत नाहीये. काय झालेलं आहे. कम्प्युट सी सो दॅट, चलो अगेन कुठे काही कॅल्क्युलेशन मिस्टेक आहे का चेक करायला लागेल आपल्याला. ठीक आहे, पहा यार आता. आर व्हॅल्यू इज 3h/2. आर व्हॅल्यू इज 3h डिवाइड बाय 2. 3h/2 चा स्क्वेअर 9. अरे हे पाय नाहीये, हे एच आहे. ओके, सो हा जो पाय आहे तो पाय इथे ठेवतोय मी. आणि हा जो एच स्क्वेअर आहे, पाय स्क्वेअर नाही हा बेसिकली. ठीक आहे, सो हा एच स्क्वेअर एच क्यूब बनलेला आहे. आणि 3/2 चा स्क्वेअर हा 9/4 बनलेला आहे. ठीक आहे ना. सो हा इथे पाय आहे. डन. एच क्यूब डेरिव्हेटिव्ह 3h². ठीक आहे, इंटू डीएच बाय डी टी. रेट ऑफ चेंज ऑफ वॉल्यूम इज सी मायनस ऑफ 1. करेक्ट आहे. दॅट इज इक्वल टू 9 पाय डिवाइड बाय 4 होता, इथे 3 होता. एच स्क्वेअरची व्हॅल्यू, एच हा 2 सेंटीमीटर दिला होता त्यांनी, बरोबर. 2चा स्क्वेअर 4 आणि 4 हा कॅन्सल झालेला आहे. ओके, हा कॅन्सल. 3 बाकी होता, शिल्लक आहे 3. आणि डीएच बाय डी टीची व्हॅल्यू कम्प्युट सी सो दॅट वॉटर लेवल विल बी रायझिंग ॲट द रेट 4 सेंटीमीटर पर सेकंड ॲट अ इन्स्टंट वेन द वॉटर इज 2 सेंटीमीटर डीप. सो डीएच बाय डी टीची जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला 4 हवी होती इथे, ती 4 लिहिली मी इथे. ओके, तर 4 इंटू 3 इज 12, 12 इंटू 9 इज 108, 108 पाय बरोबर आहे. -1 तिकडे जाऊन +1 झाला पाहिजे. सो सी शुड बी इक्वल टू 1 + 108 पाय. पाय स्क्वेअर नाही इथे, पाय असला पाहिजे, असा आन्सर असला पाहिजे इथे. सो बाय चान्स कुठे काही कॅल्क्युलेशन मिस्टेक झाले आहे का चेक कराल. ओके, मे बी आन्सर जर का यातला कोणता करेक्ट असेल तर प्रोबेबली ऑप्शन नंबर 4 असेल. मी कुठेतरी 3 इग्नोर केला असेल कदाचित. ओके, कारण की याला 3 ने डिवाइड कराल ना तर हा 36 पाय बनून जातो. मिस्टेक बेसिकली लाईक फॉर्म्युलामध्येच आहे. मी सिलेंडरचा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला लिहिला ऍक्च्युली. बट कोणचा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला हा 1/3 पाय स्क्वेअर असतो. ओके, सो अनोईंगली लाईक मी लक्ष नाही दिलं तिथे. सो पायर स्क्वेअर एचनीच पुढे कंटिन्यू केलं. बट कोणचा जो व्हॉल्यूम असतो तो 1/3 पायर स्क्वेअर एच असतो. ओके, सो सर्व ठिकाणी 1/3 1/3 1/3 येईल. एंडला पण जाऊन इथे 1/3 येईल. तर हा बेसिकली 36 पाय बनेल. सो ऑप्शन नंबर डी इथे आन्सर करेक्ट येऊन जाईल. नेक्स्ट सम. एक्स अँड वाय आर द साइड्स ऑफ 2 स्क्वेअर्स. एक स्क्वेअर आहे ज्याचा साईड एक्स आहे आणि एक दुसरा स्क्वेअर आहे ज्याचा साईड वाय आहे. पण तो वाय म्हणजे एक्स मायनस ऑफ एक्स स्क्वेअर आहे. ठीक आहे. फाइंड रेट ऑफ चेंज ऑफ एरिया ऑफ सेकंड स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू द फर्स्ट स्क्वेअर. आता या स्क्वेअरचा एरिया, सेकंड स्क्वेअरचा एरिया म्हणजे एक्स मायनस एक्स स्क्वेअरचा होल स्क्वेअर, अशा पद्धतीने. सो एरियाचा व्हॅल्यू काय म्हणतो, ए स्क्वेअर मायनस ऑफ ट्वाईस ए बी प्लस बी स्क्वेअर. सो सेकंड स्क्वेअरचा एरिया हा एक्स स्क्वेअर मायनस ऑफ 2x³ प्लस x⁴ आहे. हा आहे सेकंड स्क्वेअरचा एरिया. आणि फर्स्ट स्क्वेअरचा जो एरिया आहे तो आहे एक्स स्क्वेअर. सो रेट ऑफ चेंज ऑफ एरिया ऑफ सेकंड स्क्वेअर. सेकंड स्क्वेअरचा जो रेट ऑफ चेंज ऑफ एरिया आहे तो किती आहे पहा, 2x मायनस ऑफ 6x²
प्लस 4x3. ओके, आणि पहिल्या स्क्वेअरचा रेट ऑफ चेंज ऑफ एरिया जो आहे तो आहे 2x. आता आपल्याला काय विचारलं त्यांनी, रेट ऑफ चेंज ऑफ एरिया ऑफ सेकंड स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट स्क्वेअर. तर मी याला काय लिहीन पॅरामेट्रिक फॉर्मनुसार, रेट ऑफ चेंज ऑफ एरिया ऑफ सेकंड स्क्वेअर, ओके, सेकंड स्क्वेअरचा एरियाचा डेरिव्हेटिव्ह डिवाइड बाय फर्स्ट स्क्वेअरच्या एरियाचा डेरिव्हेटिव्ह. हा रेशो कराल तर dx dx ऑटोमॅटिकली कॅन्सल होऊन रेट ऑफ चेंज ऑफ एरिया ऑफ सेकंड स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट स्क्वेअर असंच येऊन जाईल. तर सेकंड स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय आहे पहा, तर 2x मायनस ऑफ 6x² प्लस 4x³ होल डिवाइड बाय फर्स्ट स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह इज 2x. त्यांचं म्हणणं आहे की वेन साईड x इक्वल टू 1 सेंटीमीटर इथे दिलं त्याने. आता x जागी जर का मी 1 सेंटीमीटर टाकून देईन, वरती काय बनेल पहा, 2 मायनस ऑफ 6 प्लस 4, ओके, आणि डिवाइड बाय खालती 1 टाकाल तर इथे बनेल 2. सो वरती 0 बनला, खालती 2 बनला, सो आन्सर 0 बनलेला आहे. क्वेश्चन रीड कराल. A light bulb is fixed at top of pole 50 मीटर हाय. पोल ड्रॉ करतोय मी इथे, 50 मीटरचा पोल आहे, 50 मीटर हाईट वरती एक पोल आहे, आणि इथे एक बेसिकली एक बल्ब लावलेला आहे आपण. ओके, लेट्स से फॉर एक्झाम्पल असा एक बल्ब लावतोय मी इथे. ठीक आहे, पुढे a ball is dropped from a same height from a point 30 feet away from the light. याचा अर्थ इथून एक बॉल ड्रॉप करण्यात आलेला आहे सेम हाईट वरतून. त्यांच्यामध्ये जो डिस्टन्स आहे ना तो आहे 30 फीट. 30 फीट एवढा डिस्टन्स आहे यांच्या दोघांमध्ये. ओके, 30 फीट वरतून एक बॉल ड्रॉप करतोय मी. आता बॉल ड्रॉप केल्यानंतर हा जो बॉल आहे येत राहील खाली. ओके, इथेपर्यंत आलेला आहे समजा. त्यांचं असं म्हणणं आहे पुढे की हाऊ फास्ट इज अ शॅडो ऑफ बॉल मूव्हिंग अलॉंग द ग्राउंड. ओके, 1.1/2 सेकंड लेटर, 1/2 सेकंड नंतर शॅडो काय रेटने बेसिकली पुढे मागे जात आहे. पहिली गोष्ट याचा शॅडो आहे कुठे हे समजून घ्या. तर जी काही लाईट या डायरेक्शन मध्ये पडत आहे, तर या लाईटमुळे ओके या बॉलचा जो शॅडो पडणार आहे तो इथे पडणार आहे. इथे बेसिकली त्या बॉलचा शॅडो या पॉइंटवरती. हा बॉल जेव्हा आणखीन खाली पडेल, ओके, तेव्हा त्याचा शॅडो इथे इथे येईल. बॉल जेव्हा आणखीन खाली पडेल इथे, तेव्हा त्या बॉलचा शॅडो इथे पडेल. आणि बॉल जेव्हा ग्राउंड वरती पडेल तर तेव्हा त्याचा शॅडो तिथेच पडेल, त्याच्याच एक्झॅक्टली बाजूला पडेल. ठीक आहे, सो सध्याचं सिच्युएशन असं आहे. बॉल थोडासा खाली आलेला आहे, 1.1/2 सेकंड झाल्यानंतर थोडा डिस्टन्स खाली आलेला आहे. किती डिस्टन्स खाली आला दिला काहीतरी, ॲज्युम दॅट द बॉल फॉल्स अ डिस्टन्स ओके इन t सेकंड्स. मग इथे 1/2 टाकीन तर 1/2 चा स्क्वेअर 1/4, 16/4 कराल तर 4 येईल. म्हणजे 4 मीटर खाली आलेला आहे बॉल. हा 50 मीटर असेल तर मग हा किती असेल, हा 46 मीटर असेल. 4 मीटर खाली आला आहे बॉल, सो हा 46 मीटर असेल. ठीक आहे, शॅडो काय रेटनी पुढे मागे जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हा पण डायमेन्शन असेल आता काहीतरी. हा ट्रायंगल आणि हा जो मोठा ट्रायंगल आहे, कॉन्ग्रंट ट्रायंगल्स आहेत, सॉरी सिमिलर ट्रायंगल्स आहेत. या डायमेन्शनला मी एक्स पकडतोय, हा जो डायमेन्शन आहे. ठीक आहे, शॅडो काय रेटनी इकडे येत आहे असं विचारतात, त्या डायमेन्शनला मी 2 मिनिटासाठी एक्स पकडतो. सो मला शोधायचं dx बाय dt, dx डिवाइड बाय dt. काय करू शकतो मी, इथे पहा असं लिहितो मी, x डिवाइड बाय दिस 46. ओके, x डिवाइड बाय 46 इज इक्वल टू हा जो टोटल डायमेन्शन आहे हा, दॅट इज 30 प्लस x होल डिवाइड बाय दिस 50. हा जो 46 डायमेन्शन आहे याला पण मी थोडस व्हेरिएबल ट्रीट करतोय s का, आता हे समजेल पुढे. आता हे सॉल्व्ह केल्यानंतर मला x ची व्हॅल्यू मिळेल, म्हणजे शॅडो किती डिस्टन्स वरती आहे ना या पॉइंट पासून त्याची व्हॅल्यू मिळेल. बट त्याची व्हॅल्यू ऍज सच आपल्यासाठी काही फार हेल्पफुल नाहीये, ठरणार नाहीये. आपल्याला हे शोधायचं की शॅडो इकडे काय रेटने येईल, इकडे लेफ्ट साइडला काय रेटने इकडे मूव्ह होत आहे. आता याला जर का तुम्ही सॉल्व्ह कराल तुम्हाला x ची व्हॅल्यू मिळेल.
मग तुम्हाला इतकं समजेल की बाबा शॅडो किती डिस्टन्स वरती आहे, या पॉईंट पासून शॅडो किती डिस्टन्स वरती आहे. पण जर का मी इथे एक व्हेरिएबल आणीन, ओके, याला इथे एस ट्रीट करीन, व्हेरिएबल सारखं ट्रीट करीन, तर मी इथे असं लिहीन, हा जो एक्स आहे, एक्स डिवाइड बाय एस इज इक्वल टू 30 + x, नाही हा 30 + x होल डिवाइड बाय दिस 50. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, तर 50x इज इक्वल टू 30s प्लस sx. ठीक आहे. डेरिव्हेटिव्ह करतो विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो 50 × dx/dt इज इक्वल टू 30 × ds/dt प्लस s × x चा डेरिव्हेटिव्ह, नाही का, s ॲज इट इज dx/dt प्लस x ॲज इट इज ds/dt. सो एक्सची व्हॅल्यू लागणार आहे आपल्याला. मला वाटलं की लाईक मे बी लागणार नाहीये, लागायची नाहीये, पण ते आता हे लिहिण्यापूर्वी आपण जो केला होता ना एक स्टेप, बघा, 36 डिवाइड बाय x, सिमिलर ट्रायंगल ना, सिमिलर ट्रायंगलची प्रॉपर्टी करस्पॉन्डिंग साईड रेशोमध्ये असतात. किंवा याला तुम्ही असंही लिहू शकता काय, या हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल, हे दोन ट्रायंगल सिमिलर ट्रायंगल्स आहेत. तर या ट्रायंगलचा 46 आणि या ट्रायंगलचा 50 इज इक्वल टू या ट्रायंगलचा x आणि या मोठ्या ट्रायंगलचं 30 + x. ठीक आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन, किंवा इथे 4चा टेबल, 4 नाही, इथे 23 लिहितोय आणि इथे 25 लिहितोय. आता करा क्रॉस मल्टिप्लिकेशन. 23 × 30 इज 690 प्लस 23x इज इक्वल टू 25x. हा इकडे जाऊन मायनस होतो. सो 690 इज इक्वल टू 2x. सो एक्सची जी व्हॅल्यू बनणार आहे इथे आपली, ती बनणार आहे 3, ओके, 4, 5, 345 मीटर, अशी आपली एक्सची व्हॅल्यू आहे. आपल्याला शोधायचं dx/dt, म्हणजे हा जो शॅडो आहे ना, या फिक्स पॉईंट पासून शॅडो एका सर्टन डिस्टन्स वरती आहे, तर काय रेटनी शॅडो इकडे इकडे येईल हे आपल्याला शोधायचं आहे. आता राहतो प्रश्न ds/dt. ds/dt तुम्ही शोधू शकता, कारण की एस ची व्हॅल्यू त्यांनी दिली आहे 16t². सो ds/dt इज इक्वल टू 32t. आणि त्यांचं म्हणणं आहे अर्ध्या सेकंड नंतरचा सीन आहे ना हा सर्व, तर टीच्या जागी जर का हाफ टाकीन मी, 16 येईल. ds/dt 16. ठीक आहे. मी इथे युनिट आय गेस मीटरमध्ये घेतलं, हे फीट आहे सर्व, इग्नोर करायला. सो ds/dt व्हॅल्यू 16 आहे, टाकून द्या. फायनल कॅल्क्युलेशन करतो आता मी इथे. ओके, 50 × dx/dt, ओके, इज इक्वल टू 30 × ds/dt व्हॅल्यू 16 आहे. 16च्या रेटनी तो खाली येतोय. ओके, प्लस एस ची व्हॅल्यू आहे 46. dx/dt माहित नाहीये, तो शोधायचा. ओके, प्लस एक्सची जी व्हॅल्यू आहे ती आपण इथे शोधली होती. एक्सची व्हॅल्यू 345 इंटू ds/dt, जो की 16 होता. आता 46 dx/dt तिकडे जाऊन मायनस होईल, तर 50 dx/dt मायनस 46 dx/dt इज 4 dx/dt, 4 dx/dt, दॅट इज इक्वल टू, हा 480 बनेल, 480. आणि हा जो मल्टिप्लिकेशन आहे, ओके, 345, किंवा हवं तर लगेच तो मल्टिप्लिकेशन करू पण नका, आणि हा पण नका करू हवं तर. याला मी 330 × 16 असंच लिहितोय. ओके, आणि प्लस इथे पण मी 345 × 16 असंच लिहितोय. हा 4 इकडे डिवाइड होतो पहिले. सो द व्हॅल्यू ऑफ dx/dt इज इक्वल टू 30 × 4, ओके, प्लस 345 × 4 अगेन. तर हा बनतो 120. ओके, आणि 345 इंटू 4 हा बनतो 1380. या दोघांचं ऍडिशन कराल, ओके, या दोघांचं ऍडिशन कराल तर किती बनेल, 120 ऍड करायचं आपल्याला. ओके, हे 1500 बनतं. सो या रेटनी बेसिकली शॅडो जो आहे तो कमी कमी होतोय. 1500 ऑप्शन नंबर बी आहे पहा, कमी होतोय म्हणजे इकडे येतोय ना. सो आन्सर इज
1500 -1500 लिहा. कारण की हा शॅडो पुढे जर का जात असला असता ना, म्हणजे हा डायमेन्शन वाढला असता तर मी +1500 बोलला असता, बट हा शॅडो मागे येतो आणि त्याचं रिझन मी सांगितलं ऑलरेडी, की जसा जसा बॉल खाली येईल, बरोबर, हा इथून रे जातो ना का, शॅडो इथे येतो, बॉल आणखीन खाली गेला तर शॅडो इथे येईल, तो शॅडो इकडे येत जातोय. सो आन्सर इज 1500 फीट पर सेकंड. ओके, नेक्स्ट सम. काय क्वेश्चन आहे? Altitude of cone is 20 centimeter and its semi-vertical angle is 30 degree. कोण ड्रॉ करतो? कोनचा जो ऑल्टिट्यूड आहे हा आहे 20 सेंटीमीटर आणि सेमी वर्टिकल अँगल म्हणजे हा अँगल हा आहे 30 डिग्री. इफ द सेमी वर्टिकल अँगल इज इंक्रीजिंग ॲट द रेट, ओके, 2 डिग्री पर सेकंड, देन द रेडियस ऑफ बेस इज इंक्रीजिंग ॲट व्हॉट रेट. म्हणजे आता पहा, सेमी वर्टिकल अँगल जर का वाढवला, 30च्या ऐवजी थोडासा अँगल मोठा कराल समजा तुम्ही, कीपिंग दी हाईट कॉन्स्टंट, म्हणजे ही हाईट तेवढीच ठेवायची, तर ऑटोमॅटिकली कोन तुमचा मोठा होतो इथे, अशा पद्धतीने कोन काय होतोय, मोठा होतोय, साईज मोठी होते कोनची. तर त्यांचं म्हणणं रेडियस काय रेटनी वाढेल, म्हणजे रेडियस ऑफ बेस इज इन्क्रीजिंग ॲट व्हॉट रेट. एक काम करतो इथे, याला मी आर लिहितो, रेडियस डिवाइड बाय 20 म्हणजे अपोजिट साइड डिवाइड बाय ऍडजसंट साइड म्हणजे tan 30, म्हणजे टॅन थिटा लिहितो हवं तर, ठीक आहे. सो रेडियसचा व्हॅल्यू बनला 20 इंटू टॅन थिटा. सो रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस विथ रिस्पेक्ट टू टाइम म्हणजे 20 टॅन थिटाचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर थिटा इंटू डी थिटा बाय डी. सो रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस विथ रिस्पेक्ट टू टाइम इज 20. ओके, थिटाची व्हॅल्यू किती आहे पहा, वेन थिटा इज 30 डिग्री तेव्हाचा रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस शोधायचा ना आपल्याला. आता 30 डिग्री टाकाल तर सेक 30 हा 2/√3चा स्क्वेअर हा 4/3 बनेल. आणि राहिला प्रश्न डी थिटा बाय डी टी, तर यांनी ऑलरेडी दिला आहे की रेट ऑफ चेंज ऑफ अँगल विथ रिस्पेक्ट टू टाइम इज 2 डिग्री पर सेकंड. पण हा जो थिटा असतो ना, हा रेडियन मधला असतो ऍक्च्युली. सो 2 डिग्री पर सेकंड, डी थिटा बाय डी टी इज 2 डिग्री पर सेकंड, म्हणजे डिग्रीला रेडियन करण्यासाठी π/180 ने आपल्याला इथे मल्टिप्लाय करायला लागेल. सो हे कम्प्लीट मल्टिप्लिकेशन कराल तर जो आन्सर येईल तो आहे रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस विथ रिस्पेक्ट टू टाइम. की रेडियस या रेटनी वाढत आहे, असा याचा अर्थ आहे. ओके, रेट ऑफ चेंज ऑफ रेडियस मिळून जाईल इथे, कारण की हा जो डेरिव्हेटिव्ह केला ना, टॅन थिटा डेरिव्हेटिव्ह सेक्स स्क्वेअर थिटा आणि थिटाचा डेरिव्हेटिव्ह डी थिटा बाय डी टी, पण त्याच्यामध्ये हा थिटा अँगल हा एस आय सिस्टम मध्ये म्हणजे रेडियन मध्ये असला पाहिजे. सो रेट ऑफ चेंज ऑफ अँगल हा 2 डिग्री आहे, बट रेडियन मध्ये काय, 2 डिग्रीला रेडियन करायचं असेल 2 इंटू π/180. सो हे कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं, ठीक आहे. चलो नेक्स्ट आर्टिकल आहे पहा, अप्रॉक्सिमेशन. एकच न्यूमेरिकल अप्रॉक्सिमेशनचा सिंपल आर्टिकल आहे. सेशनच्या एकदम स्टार्टिंग मध्ये आपण पाहिलं होतं अप्रॉक्सिमेशनचा फॉर्म्युला काय, तर एफ ऑफ ए प्लस एच. ओके, एफ ऑफ ए प्लस एच इज इक्वल टू एफ ऑफ ए प्लस एच इंटू एफ डॅश ऑफ ए. ओके, एफ ऑफ ए प्लस एच इज इक्वल टू एफ ऑफ ए प्लस एच इंटू एफ डॅश ऑफ ए. हा अप्रॉक्सिमेशनचा फॉर्म्युला असतो. आपल्याला tan 61 विचारलेला आहे, tan 61 विचारलेला आहे. मग tan 61 ला मी असे लिहीन, tan 60 प्लस 1 लिहीन, म्हणजे एफ ऑफ ए प्लस एच म्हणजे एफ ऑफ ए प्लस एच कसं आहे पहा, अँगल रेडियन मध्ये पाहिजे, तसा हा डिग्री मध्ये आहे सध्या. सो एफ ऑफ ए प्लस एच म्हणजे एफ ऑफ ए. आता पहा, याला रेडियन मध्ये करून पण काही अर्थ नाहीये. तुम्ही tan 60 ला √3 लिहिणार आहे, किंवा याला रेडियन मध्ये म्हणजे π/3 जरी कराल तर tan π/3 √3 लिहिणार आहे. सो मी याला इथे रेडियन मध्ये कन्वर्ट करण्याच्या भानगडीत पडलो नाही. सो एफ ऑफ ए प्लस एच इज इक्वल टू एफ ऑफ ए प्लस एच म्हणजे हा जो 1 आहे, पण डिग्री नको, रेडियन पाहिजे. सो एच इंटू एफ डॅश ऑफ ए म्हणजे हा जो तुम्ही लिहिला याचा डेरिव्हेटिव्ह करा. एफ डॅश ऑफ ए म्हणजे फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह ऍट ए. सो tan एक्सचा डेरिव्हेटिव्ह इज सेक स्क्वेअर एक्स ऍट ए. ए म्हणजे ऍट 60. काय म्हणतो, tan 60 √3 प्लस पाय डिवाइड बाय 180. ओके,
सेक 60 हा 2 असतो, 2चा स्क्वेअर कराल तर 4 बनतो, इथे खालती 45 बनतो. सो आन्सर बनतो पहा √3 प्लस पाय डिवाइड बाय 45. हा आहे tan 61चा आन्सर. जसं मी सेशनच्या स्टार्टिंगमध्ये सांगितलं होतं की या सेशनमध्ये आपण टँजंट नॉर्मल, अँगल बिटवीन कर्व्स, सब टँजंट, सब नॉर्मल, रेट मेजर आणि अप्रॉक्सिमेशन हे सर्व आर्टिकल करणार आहोत. ओके, सो नेक्स्ट सेशनमध्ये पुढच्या पार्टमध्ये हे राहिलेली जे आर्टिकल्स आहेत हे आर्टिकल कव्हर करण्यात येतील. सेशन मी इथे क्लोज करतोय. ओके, सो बाय एव्हरीवन.